काय नाही एवढंच की पहिल्यांदा आलो सावंतवाडीत. मी इकडच्या सगळ्या आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आमचे जे हिंदू वैष्णव आणि युवा संघटन आहे त्या सगळ्यांचेच आभार मानतो की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं या कार्यक्रमाला येण्यासाठी. मी सावंतवाडीत पहिल्यांदा आलो आहे. मी आधी कुडाळ, वेंगुर्ला, वरती परत आंजर्ले, चिपळूण वगैरे या भागात खूप आलो आहे. पण पहिल्यांदाच सावंतवाडीत यायचा योग आला यांच्यामुळेच. सो खूप बरं वाटतं येऊन. आणि मला असं नेहमी वाटतं की महाराष्ट्रात जितकी जितकी लहान लहान मोठी शहरं आहेत तितके तिथे प्रत्येक मराठी कलाकारांनी जाऊन लोकांसोबत एक संवाद साधला पाहिजे. खरं सांगायचं तर गेली वर्षभर आम्ही उत्तरच्या प्रोसेसमध्ये होतो आणि अतिशय जवळचा सिनेमा आहे माझ्या मनाच्या. आणि मी क्षितिज सर जे आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत याआधी नाटक केलं होतं. सो आमच्यासाठी हा सिनेमा खूप महत्त्वाचा होता. त्यांचा पहिला सिनेमा होता आणि माझा एक सोलो हिरो म्हणून एका मोठ्या लेवलवरती खूप दिवसांनी एक सिनेमा येत होता. सो त्यामुळे आम्ही दोघेही खूप अस्वस्थ, अँशियस, थोडे घाबरलेले होतो. पण महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिला सिनेमाला. आणि त्याचबरोबर काल झी5वर सुद्धा आलेला आहे. झी5वरती सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लवकरच आपल्या झी मराठी वाहिनीवर सुद्धा येईल. सो बघायला विसरू नका. आणि अजूनही तुम्हाला आवडला तर तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचा. ठरलं नाही आहे, ठरत आहेत गोष्टी. त्यातल्या काही गोष्टी कोकणातच घडतील असं मला वाटतं आहे. सो पुन्हा कोकणात येण्याची तयारी सध्या मी करतो आहे. उन्हाळ्यात यावं लागेल असं मला वाटतं आहे. पण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर परत इकडेच येऊन शूटिंग करायचा योग येईल. एकतर आम्हा सगळ्यांचं गाव कोकण आहे. आम्ही सगळे हरचेरी, चांदेरे या भागातून मुंबईला गेलो होतो. सो त्यामुळे आमचे बरेच नातेवाईक कोकणातले, आम्ही सगळेच कोकणातले आहोत. आणि त्यांचे प्रयोग जेव्हा कोकणात व्हायचे तेव्हा ते भरपूर रंगायचे. माझे काका जे काही 1-2 वर्षापूर्वी गेले ते मला नेहमी सांगायचे की त्यांचे काही नाटकं 4-4, 5-5 तास ते रंगायचे. कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद इतका जोरदार असायचा आणि त्यांच्यातलीच लोकं कोकणात परत येऊन परफॉर्म करत त्यांच्यासमोर अशी एक भावना सगळ्यांच्या मनात असायची. त्यामुळे माझ्या वडिलांच्या मनामध्ये खूप मोठं स्थान होतं कोकणाचं आणि माझ्या मनातही तेवढंच आहे. आणि कसं आहे ते फक्तच आता मराठीचा प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे, तो हिंदीचाही प्रॉब्लेम राहिलेला आहे. तुम्ही आता बघाल या महिन्यात असे रिलीजेस फार नाही आहेत, पण आले की एकदम 3 येतात, एकदम 4 येतात. सो माझ्या मते सगळ्या निर्मात्यांनी एकत्र येऊन या गोष्टी डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. मराठी सिनेसृष्टीला निर्मात्यांची संघटना असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा निर्मात्यांची संघटना असेल तेव्हा लोक नवीन फायनान्सर्स म्हणून इंडस्ट्री देत आहेत त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि त्याचबरोबर सिनेमाचे रिलीजेस इतके चांगले सिनेमे येत आहेत. मागच्या वर्षी 10 ते 12 जे सिनेमे जे चांगले आले, म्हणजे उदाहरणार्थ आता थांबायचं नाही, दशावतार, चारण, उत्तर, हे सगळे सिनेमे नवीन दिग्दर्शकांनी दिग्दर्शित केले होते. हे सगळ्यांचे पहिले सिनेमे होते. असं कधीच होत नाही की एकाच वर्षी इतके नवीन दिग्दर्शक एका इंडस्ट्रीमध्ये येऊन सिनेमे बनवतात. सो हे पहिल्यांदाच झालं आणि हे या दिग्दर्शकांचं अजून एक 10, 15, 20 वर्ष करिअर असावं, अजून एक चांगला मराठी सिनेमाला मोठं स्टेज मिळावं यासाठी माझ्यामध्ये निर्मात्यांचं एकत्रित येऊन हे रिलीज डेट आणि त्याचं एक स्ट्रक्चर एकत्र करणं खूप गरजेचं आहे. कलाकार म्हणून मी रडवतो खूप छान. असं काय नाही आहे, असं रडव त्यांची त्यांची तीच एक ओळख होती आणि त्यांनी जेव्हा वेगळे प्रयत्न केले तेव्हा लोकांनी ते स्वीकारलं नाही. सो तो धडा आहे माझ्या आयुष्यातला. मला माझी एकाच भूमिकेशी किंवा एकाच जॉनराशी ओळख नाही ठेवायची. मला प्रत्येक प्रकारचे सिनेमे करायचे, मग ते विनोदी असो, थ्रिलर असो किंवा वेगळ्या सामाजिक विषयांवरचे असो. जितक्या वेगळ्यात वेगळे सिनेमे आणि पात्र मला करता येतील तितकंच वेगळं काम मला करायचं आहे. माझ्या वडिलांची पर्सनॅलिटी तशी होती, ते इमोशनल होते, हळवे होते, लहान मुलांसारखा त्यांच्यामध्ये इनोसन्स होता. सो तो वर्क व्हायचा त्यांच्यासाठी. त्यांचा जे मूळ स्वभाव जो होता तोच खूप विनोदी होता. त्यामुळे ते खूप छान उभं राहायचं. माझा मूळ स्वभाव एकदम विनोदी नाही आहे, त्यामुळे मी वेगवेगळे प्रयत्न करत असतो. सो ते हसून गेले, त्यांची ती ओळख आहे. त्यांनी अनेक लोकांना खूप छान आठवणी दिल्या. त्यांचं मोठेपण आहे, त्यांचं काम आहे. मी लोकांना जास्तीत जास्त एंटरटेन कसं करत राहीन ह्याचा शोध चालू आहे, पण वेगवेगळ्या प्रकारे करत आहे, एकाच जॉनरमध्ये नाही करत. आता तुम्ही रील्सच्या माध्यमातून खूप चांगले कलाकारही आपल्याला मिळालेले आहेत. आपण कोकणात बघू तर कोकणी रान माणूस
खूप चांगलं काम करतो आहे. अजून अशी खूप लोकं आहेत जे चांगलं काम त्यांच्या फॉलोईंग थ्रू, त्यांच्या रील्स थ्रू करत आहेत. काही लोकं अशी आहेत जी रीलच्या माध्यमातून सिनेसृष्टीत किंवा नाट्यसृष्टीत येण्याचं स्वप्न बघत आहेत. तर त्यांना मी एवढंच सांगेन की ह्यासोबतच जास्तीत जास्त तुमचं जे ज्ञान आहे, शिक्षण थिएटरचं असो किंवा नाटकाचं असो, हे पण बाजूला चालू ठेवा. कारण कोकणाला ही एक खूप मोठी परंपरा लाभली आहे, ती आहे नाटकाची. इथे अनेक दशावतारी कलाकार असो किंवा कॉलेजमध्ये घडणारे कलाकार असो, इतके कोकणाने कलाकार मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहेत. त्यामुळे रील्स ही आत्ताची गरज जरी असली, रील्स बनवणं, कंटेंट क्रिएशन ही आत्ताची गरज जरी असली, तरी त्याचबरोबर नाटक करणं, त्याचबरोबर मोठ्या फॉर्मॅटमध्ये काम करत राहणं तितकंच गरजेचं आहे. एखादा आय थिंक उत्तरच माझ्या आयुष्यातला सगळ्यात आव्हानात्मक रोल आहे. कारण पूर्णपणे सिनेमा जसं तुम्ही जर सिनेमा बघितला असेल तर पूर्ण सिनेमा माझ्या खांद्यावरती आहे पूर्णपणे. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची भूमिका, अशी भूमिका मी कधीच साकारलेली नाही आहे याआधी. सो त्यासाठी एक वेगळी भूमिका होती. आणि लोक कशी एक्सेप्ट करतील, लोकांच्या मनात काय विचार येतील ही भूमिका बघून, हे सगळं खूप चालू होतं. खूप जास्त ॲज आय सेड अर्लियर की खूप अँशियस होतो की कसं सगळं लोक कशा प्रकारे एक्सेप्ट करतील सिनेमा. पण खूप चांगलं लोकांनी प्रतिसाद दिला. आम्ही नॉमिनेटेडसुद्धा आहोत झी गौरवला यावर्षी. मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचं नॉमिनेशन आहे, बेस्ट फिल्म आहे उत्तरला, बेस्ट दिग्दर्शन आहे, बेस्ट डायलॉग आहे. सो त्यामुळे त्यासाठी पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत. या अर्थाने लोकांनी पण एक्सेप्ट केलं आणि सगळ्या बाकी इतर जजेसनी आणि क्रिटिक्सनी पण एक्सेप्ट केलं असं मला वाटतं. आज सकाळी एकतर रात्रभर मी शूट करत होतो आणि ते 2-3 वाजता पॅकअप करून मी फ्लाईट पकडून इकडे आलेलो लिटरली. त्यामुळे आज व्हॅलेंटाईन्स डे हेच मी विसरलो होतो. मी जेव्हा फ्लाईटमध्ये शिरलो तेव्हा अनेक कपल्स मला गोव्याला येताना दिसली. त्यांच्यामध्ये मी एकटाच होतो जो कामासाठी चालला आहे. पण मला नेहमी बरं वाटतं की जेव्हा असे कुठले सण उत्सव येतात किंवा अशी काही गोष्ट येते जिथे सगळे सेलिब्रेट करतात आणि आपण काम करतोय, हे बघून मलाच खूप बरं वाटतं की आपण बिझी आहोत. त्याला मध्ये घेतो का आता? लाडके अभिनेते सावंतवाडी शहरात आलेले आहेत. त्यांचं सावंतवाडी शहरातर्फे आणि हिंदू वैष्णवाडी युवा संघटनेतर्फे आम्ही स्वागत करतो. हिंदू वैष्णवाडी युवा संघटना आज स्थापन करत आहोत. त्यानिमित्त गावांकडून सचिन देळे आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करतो. गावांकडून वतीने
या ठिकाणी सगळ्यांनी स्वागत करायचं. व्हॅलेंटाईन डे अभिनय लक्ष्मी सावंतवाडी आलेले त्यांच्या सावंतवाडीच्या वतीने आणि हिंदू वैशिष्ट्य युवा संघटनेतर्फे स्वागत. काय नाही एवढंच की पहिल्यांदा आलो सावंतवाडीत. मी इकडच्या सगळ्या आयोजकांचं मनापासून आभार मानतो. आमचे जे हिंदू वैष्णव आणि युवा संघटन आहे त्या सगळ्यांचेच आभार मानतो की त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं या कार्यक्रमाला येण्यासाठी. मी सावंतवाडीत पहिल्यांदा आलो आहे. मी आधी कुडाळ, वेंगुर्ला, वरती परत आंजर्ले, चिपळूण वगैरे या भागात खूप आलो आहे, पण पहिल्यांदाच सावंतवाडीत याचा योग आला यांच्यामुळेच. सो खूप बरं वाटतं येऊन. आणि मला असं नेहमी वाटतं की महाराष्ट्रात जितकी जितकी लहान लहान मोठी शहरं आहेत तिथे प्रत्येक मराठी कलाकारांनी जाऊन लोकांसोबत एक संवाद साधला पाहिजे. खरं सांगायचं तर गेली वर्षभर आम्ही उत्तरच्या प्रोसेसमध्ये होतो आणि अतिशय जवळचा सिनेमा आहे माझ्या महाराष्ट्रात. आणि मी क्षितिज सर जे आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत त्यांच्यासोबत याआधी नाटक केलं होतं. सो आमच्यासाठी हा सिनेमा खूप महत्त्वाचा होता. त्यांचा पहिला सिनेमा होता आणि माझा एक सोलो हिरो म्हणून एका मोठ्या लेवलवरती खूप दिवसांनी एक सिनेमा येत होता. सो त्यामुळे आम्ही दोघेही खूप अस्वस्थ, अँशियस, थोडे घाबरलेले होतो. पण महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांनी खूप छान प्रतिसाद दिला सिनेमाला. आणि त्याचबरोबर काल झी5वर सुद्धा आलेला आहे. झी5वरती सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. लवकरच आपल्या झी मराठी वाहिनीवर सुद्धा येईल. सो बघायला विसरू नका. आणि अजूनही तुम्हाला आवडला तर तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठरलं नाही आहे, ठरत आहेत गोष्टी. त्यातल्या काही गोष्टी कोकणातच घडतील असं मला वाटतं आहे. सो पुन्हा कोकणात येण्याची तयारी सध्या मी करतो आहे. उन्हाळ्यात यावं लागेल असं मला वाटतं आहे. पण जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या तर परत इकडेच येऊन शूटिंग करायचा योग येईल. एकतर आम्हा सगळ्यांचं गाव कोकण आहे. आम्ही सगळे हरचेरी, चांदेरे या भागातून मुंबईला गेलो होतो. सो त्यामुळे आमचे बरेच नातेवाईक कोकणातले, आम्ही सगळेच कोकणातले आहोत. आणि त्यांचे प्रयोग जेव्हा कोकणात व्हायचे तेव्हा ते भरपूर रंगायचे. माझे काका जे काही 1-2 वर्षापूर्वी गेले ते मला नेहमी सांगायचे की त्यांचे काही नाटकं 4-4, 5-5 तास ते रंगायचे. कारण प्रेक्षकांचा प्रतिसाद इतका जोरदार असायचा आणि त्यांच्यातलीच लोकं कोकणात परत येऊन परफॉर्म करतात त्यांच्यासमोर, अशी एक भावना सगळ्यांच्या मनात असायची. त्यामुळे माझ्या वडिलांच्या मनामध्ये खूप मोठं स्थान होतं कोकणाचं आणि माझ्या मनातही तेवढंच आहे. आणि कसं आहे, तो फक्तच आता मराठीचा प्रॉब्लेम राहिलेला नाही आहे, तो हिंदीचाही प्रॉब्लेम राहिलेला आहे. तुम्ही आता बघाल या महिन्यात असे रिलीजेस फार नाही आहेत, पण आले की एकदम 3 येतात, एकदम 4 येतात. सो माझ्या मते सगळ्या निर्मात्यांनी एकत्र येऊन या गोष्टी डिसाईड करणं खूप गरजेचं आहे. मराठी सिनेसृष्टीला निर्मात्यांची संघटना असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा निर्मात्यांची संघटना असेल तेव्हा लोक नवीन फायनान्सर्स म्हणून इंडस्ट्री देत आहेत त्यांना एक चांगलं मार्गदर्शन मिळेल. आणि त्याचबरोबर सिनेमाचे रिलीजेस इतके चांगले सिनेमे येत आहेत. मागच्या वर्षी 10 ते 12 जे सिनेमे जे चांगले आले, म्हणजे उदाहरणार्थ आता थांबायचं नाही, दशावतार, चारण, उत्तर, हे सगळे सिनेमे नवीन दिग्दर्शकांनी दिग्दर्शित केले होते. हे सगळ्यांचे पहिले सिनेमे होते. असं कधीच होत नाही की एकाच वर्षी इतके नवीन दिग्दर्शक एका इंडस्ट्रीमध्ये येऊन सिनेमे बनवतात. सो हे पहिल्यांदाच झालं आणि हे या दिग्दर्शकांचं अजून एक 10, 15, 20 वर्ष करिअर असावं, अजून एक चांगला मराठी सिनेमाला मोठं स्टेज मिळावं, यासाठी माझ्यामध्ये निर्मात्यांचं एकत्रित येऊन हे रिलीज डेट आणि त्याचं एक स्ट्रक्चर एकत्र करणं खूप गरजेचं आहे. कलाकार म्हणून मी रडवतो खूप छान असं काय नाही आहे, असं रडव त्यांची तीच एक ओळख होती आणि त्यांनी जेव्हा वेगळे प्रयत्न केले तेव्हा लोकांनी ते स्वीकारलं नाही. सो तो धडा आहे माझ्या आयुष्यातला. मला माझी एकाच भूमिकेशी किंवा एकाच जॉनराशी ओळख नाही ठेवायची. मला प्रत्येक प्रकारचे सिनेमे करायचे.
मग ते विनोदी असो, थ्रिलर असो किंवा वेगळ्या सामाजिक विषयांवरचे असो, जितक्या वेगळ्यात वेगळे सिनेमे आणि पात्र मला करता येतील तितकंच वेगळं काम मला करायचं आहे. माझ्या वडिलांची पर्सनॅलिटी तशी होती, ते इमोशनल होते, हळवे होते, लहान मुलांसारखं त्यांच्यामध्ये इनोसन्स होता. सो तो वर्क व्हायचा त्यांच्यासाठी. त्यांचा जे मूळ स्वभाव जो होता तोच खूप विनोदी होता. त्यामुळे ते खूप छान उभं राहायचं. माझा मूळ स्वभाव एकदम विनोदी नाही आहे, त्यामुळे मी वेगवेगळे प्रयत्न करत असतो. सो ते हसून गेले, त्यांची ती ओळख आहे, त्यांनी अनेक लोकांना खूप छान आठवणी दिल्या. त्यांचं मोठेपण आहे, त्यांचं काम आहे. मी लोकांना जास्तीत जास्त एंटरटेन कसं करत राहीन ह्याचा शोध चालू आहे, पण वेगवेगळ्या प्रकारे करत आहे, एकाच जॉनर नाही करत. आता तुम्ही रील्सच्या माध्यमातून खूप चांगले कलाकारही आपल्याला मिळालेले आहेत. आपण कोकणात बघू तर कोकणी रान माणूस खूप चांगलं काम करतो आहे. अजून अशी खूप लोकं आहेत जे चांगलं काम त्यांच्या फॉलोईंग थ्रू, त्यांच्या रील्स थ्रू करत आहेत. काही लोकं अशी आहेत जी रीलच्या माध्यमातून सिनेसृष्टीत किंवा नाट्यसृष्टीत येण्याचं स्वप्न बघत आहेत. तर त्यांना मी एवढंच सांगेन की ह्यासोबतच जास्तीत जास्त तुमचं जे ज्ञान आहे, शिक्षण थिएटरचं असो किंवा नाटकाचं असो, हे पण बाजूला चालू ठेवा. कारण कोकणाला ही एक खूप मोठी परंपरा लाभली आहे, ती आहे नाटकाची. इथे अनेक दशावतारी कलाकार असो किंवा कॉलेजमध्ये घडणारे कलाकार असो, इतके कोकणाने कलाकार मराठी सिनेसृष्टीला दिलेले आहेत. त्यामुळे रील्स ही आत्ताची गरज जरी असली, रील्स बनवणं, कंटेंट क्रिएशन ही आत्ताची गरज जरी असली, तरी त्याचबरोबर नाटक करणं, त्याचबरोबर मोठ्या फॉर्मॅटमध्ये काम करत राहणं तितकंच गरजेचं आहे. असेल ना एखादा? आय थिंक उत्तरच माझ्या आयुष्यातला सगळ्यात आव्हानात्मक रोल आहे. कारण पूर्णपणे सिनेमा जसं तुम्ही जर सिनेमा बघितला असेल तर पूर्ण सिनेमा माझ्या खांद्यावरती आहे पूर्णपणे. आणि त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची भूमिका, अशी भूमिका मी कधीच साकारलेली नाही आहे याआधी. सो त्यासाठी एक वेगळी भूमिका होती आणि लोक कशी एक्सेप्ट करतील, लोकांच्या मनात काय विचार येतील ही भूमिका बघून, हे सगळं खूप चालू होतं. खूप जास्त ॲज आय सेड अर्लियर मी खूप अँशियस होतो की कसं सगळं लोक कशा प्रकारे एक्सेप्ट करतील सिनेमा. पण खूप चांगलं लोकांनी प्रतिसाद दिला. आम्ही नॉमिनेटेडसुद्धा आहोत झी गौरवला यावर्षी. मला सर्वोत्कृष्ट अभिनेताचं नॉमिनेशन आहे, बेस्ट फिल्म आहे उत्तरला, बेस्ट दिग्दर्शन आहे, बेस्ट डायलॉग आहे. सो त्यामुळे त्यासाठी पण आम्ही खूप एक्सायटेड आहोत. या अर्थाने लोकांनी पण एक्सेप्ट केलं आणि सगळ्या बाकी इतर जजेसनी आणि क्रिटिक्सनी पण एक्सेप्ट केलं असं मला वाटतं. आज सकाळी एकतर रात्रभर मी शूट करत होतो आणि ते 2-3 वाजता पॅकअप करून मी फ्लाईट पकडून इकडे आलेलो लिटरली. त्यामुळे आज व्हॅलेंटाईन्स डे हेच मी विसरलो होतो. मी जेव्हा फ्लाईटमध्ये शिरलो तेव्हा अनेक कपल्स मला गोव्याला येताना दिसली. त्यांच्यामध्ये मी एकटाच होतो जो कामासाठी चालला आहे. पण मला नेहमी बरं वाटतं की जेव्हा असे कुठले सण उत्सव येतात किंवा अशी काही गोष्ट येते जिथे सगळे सेलिब्रेट करतात आणि आपण काम करतोय, ते बघून मलाच खूप बरं वाटतं की आपण बिझी आहोत.
Some tables are for music, some for joke, but the best ones are for the moments in between. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना सावंतवाडीचा शुभारंभ सोहळा अगदी काही वेळातच सुरुवात होतोय. मी सर्व मान्यवरांना दर्शकांना विनंती करते की कृपया त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्व बांधवांना ज्ञाती बांधवांना विनंती आहे समोरील खुर्च्यांवर स्थानापन्न व्हायचं. अगदी काही वेळातच आपल्या या मुख्य शुभारंभ सोहळ्याला सुरुवात होती आहे. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना सावंतवाडीचा शुभारंभ सोहळा काही वेळातच याला सुरुवात होते. या कार्यक्रमाचं खास आकर्षण सिनेअभिनेते यूथ आयकॉन अभिनय बेर्डे अगदी काही वेळातच आपल्या या शुभारंभ सोहळ्याच्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यांची उत्सुकता आहे ती म्हणजे त्यांच्या आगमनाची, त्यांच्या एंट्रीची आणि काही वेळातच ही उत्सुकता संपली आहे. त्याचबरोबर काही मुख्य सन्मानसुद्धा होणार आहेत. ज्या नातीबांधवांनी जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगर परिषद या निवडणुकांमध्ये भरघोस यश मिळवलेलं आहे, जे या मुख्य सगळ्या घटनाक्रमामध्ये सामील झालेले आहेत, त्यांचं अगदी काही वेळातच सन्मान देखील होणार आहे. या सर्व कार्यक्रमासोबतच आपल्याला लकी ड्रॉची सुद्धा या ठिकाणी परवानगी आहे आणि ज्याच्या या लकी ड्रॉमध्ये ज्याचा कोणाचा नंबर आला असेल त्यांनी मात्र शेवटपर्यंत थांबायचं आहे. ही कृपया नोंद घ्यायची आहे. जी व्यक्ती या ठिकाणी उपस्थित नसेल त्याचा नंबर पास केला जाईल याची कृपया आपण नोंद घ्यावी. धन्यवाद. हॅलो. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना सावंतवाडी शुभारंभ सोहळा अगदी काही वेळातच सुरू होत आहे. संघटना म्हणजे केवळ व्यक्ती नाही. याचं एक सुंदर उदाहरण तुम्हाला सांगते. भिंतीमधल्या सगळ्या विटा जेव्हा एकमेकात एकरूप होतात तेव्हा ती भिंत भक्कम आणि मजबूत बनते. एखाद्या विटेला जरी गर्व झाला की माझ्यामुळे भिंत उभी आहे तर ते चुकीचंच आहे, कारण प्रत्येक वीट ही महत्त्वाची असते. तसंच तुम्ही जेव्हा एखाद्या प्रवाहात समूहात काम करता तेव्हा सुद्धा प्रत्येकाने समर्पण केलं तरच ते काम यशस्वी होतं. माझ्यामुळे हे चाललंय असं वाटत असेल तर तो गैरसमज असतो. संघटनेपेक्षा व्यक्ती ही कधीच मोठी नसते. किंमत ही एकीला असते, एकाला नाही. आणि अशा प्रकारची संघटना घेऊन या ठिकाणी युवा वैश्यवाणी युवा कार्यकर्ते यापुढेही कार्य करणार आहेत आणि आज आपण या शुभारंभ सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. धन्यवाद.
त्याला मध्ये घेतो का आता लाडक्या अभिनेते सावंतवाडी शहरात आलेले आहेत. त्यांचं सावंतवाडी शहरातर्फे आणि हिंदू ऐक्यवादी युवा संघटनेतर्फे आम्ही स्वागत करतो. हिंदू वैश्विक युवा संघटना आज स्थापन करत आहोत. यानिमित्त सावंतवाडी शहरात दक्षिण ध्येय आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करतो. सावंतवाडी शहराच्या वतीने या ठिकाणी सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. व्हॅलेंटाईन डे अभिनय लक्ष्मी सावंतवाडी आलेले आहेत. त्यांच्या सावंतवाडीच्या वतीने आणि हिंदू वैश्विक युवा संघटनेतर्फे स्वागत. त्याला मध्ये घेतो का आता लाडक्या अभिनेते सावंतवाडी शहरात आलेले आहेत. त्यांचं सावंतवाडी शहरातर्फे आणि हिंदू ऐक्यवादी युवा संघटनेतर्फे आम्ही स्वागत करतो. हिंदू वैश्विक युवा संघटना आज स्थापन करत आहोत. यानिमित्त सावंतवाडी शहरात दक्षिण ध्येय आलेले आहेत. त्यांचं आम्ही स्वागत करतो.
आलेले आहेत त्यांचं सावंतवाडी शहरातर्फे आणि हिंदू वैश्यवाडी युवा संघटनेतर्फे आम्ही स्वागत करतो. हिंदू वैश्यवाडी युवा संघटना आज स्थापन करत आहोत. त्यानिमित्त सावंतवाडी शहरात लक्ष्मी बेर्डे आलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो. सावंतवाडी शहराच्या वतीने सुद्धा मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सावंतवाडीचे नगरसेवक आनंद नेवगी यांचं देखील आगमन झालेलं आहे. या सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. विधान परिषदेचे माजी आमदार राजनजी तेली साहेब यांचं आगमन होतंय. त्याचबरोबर सावंतवाडी नगर परिषद माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांचं देखील आगमन. आपण मान्यवरांना सन्मानपूर्वक व्यासपीठावर विराजित करायचं आहे. संघटनेचे कार्यकर्ते प्रसाद नार्वेकर, नित्यानंद कोरगावकर, शैलेश गवंडळकर यांना विनंती आहे आपल्या सर्व उपस्थित मान्यवरांना त्यांच्या खुर्च्यांवर स्थानापन्न करायचंय. संघटनेचे कार्यकर्ते प्रसाद नार्वेकर, नित्यानंद कोरगावकर आणि शैलेश गवंडळकर यांना विनंती आहे उपस्थित मान्यवरांना विराजमान करायचं आहे. उपस्थित मान्यवरांचं आगमन होतं. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्व उपस्थित मान्यवरांसाठी. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर विधान परिषदेचे माजी आमदार माननीय श्री राजन तेली, सावंतवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्यवाणी समाज अध्यक्ष सुनील भोगटे, कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, त्याचबरोबर सावंतवाडी तालुका वैश्यवाणी समाज अध्यक्ष माननीय श्री रमेश बोंद्रे, वैश्य समाज पतसंस्थेचे अध्यक्ष गणपत बळंजू, त्याचबरोबर महिला वैश्यवाणी समाज सावंतवाडीच्या अध्यक्षा माननीय सौ तनुजा पोकळे यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. अगदी काही वेळातच आपल्या या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण सिने अभिनेते युथ आयकॉन अभिनय बेर्डे यांचं आगमन होतं. एकदा जोरदार आपण स्वागत करूया युथ आयकॉन अभिनय बेर्डे यांचं. हृदयात वाजे समथिंग म्हणत अनेक तरुणींची धडकन वाढवणारं हे चेहरा ही सध्या काय करते या पटातून ज्यांनी सिनेसृष्टीमध्ये पदार्पण केलंय ते अभिनव बेर्डे. त्यांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण स्वागत करूया. आपल्या सर्व मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. टाळ्यांचा कडकडाट हा होत राहिला पाहिजे. आपल्या प्रमुख अतिथींचं आपल्या शुभारंभ सोहळा
67 कलांचा अधिपती श्री गणेशाचे स्मरण करून माता सरस्वतीला वंदन करून श्रीदेव पाटेकर चरणी नतमस्तक होऊन श्री लक्ष्मी नृसिंह दुर्गा परमेश्वरी चंद्रमौळेश्वर देवतांना नमस्कार करून आणि वैष्णव करून श्री श्री रामदाश्रम स्वामी यांना साष्टांग प्रणिपात करून आजच्या या सुंदर सोहळ्याची आम्ही सुरुवात करतो. हिंदू वैष्णव आणि युवा संघटना सावंतवाडीच्या शुभारंभ सोहळ्यास उपस्थित मान्यवर आणि माझ्या सर्व ज्ञाती बांधवांचे मी जुई पांगव आणि मी उमा तिळवे शिरसाट आपणा सर्वांचं शब्दस्मरणाने स्वागत करतोय. याचबरोबर आपल्या आजच्या सोहळ्यास उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर, माजी शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री अभिनय बेर्डे युवा सिने अभिनेते, त्याचबरोबर विधान परिषदेचे माजी आमदार माननीय श्री राजेंद्र तेली, सावंतवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, जिल्हा वैश्यवाणी समाज अध्यक्ष सुनील भोगटे, कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सावंतवाडी तालुका वैश्यवाणी समाज अध्यक्ष माननीय रमेश मोत्रे, वैश्य समाज पतसंस्था अध्यक्ष गणपत गळंचू, महिला वैश्यवाणी समाज अध्यक्ष तनुजा पोकळे, युवा कार्यकर्ते अमित गवंडळकर हे यांचं आगमन झालेलं आहे. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना ही आपल्या ज्ञाती बांधवांच्या एकजुटीसाठी, प्रगतीसाठी आणि समाज कार्यासाठी स्थापित होत आहे. युवकांची ऊर्जा, विचारांची ताकद आणि समाज हिताची भावना या त्रिसूत्रीवर आधारित ही संघटना विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यासाठी सज्ज होते. आणि म्हणूनच आजच्या या दिवशी या संघटनेची आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही मुहूर्तमेढ रोवली जाते. आजचा हा सोहळा म्हणजे शुभारंभ नाही, तर आपल्या समाजाच्या नव्या युगाची सुरुवात आहे. त्यामुळेच ही केवळ संघटना नाही, तर बदलाची नवी चळवळ ठरणार आहे. एकत्र येऊ, संघटित होऊ आणि समाजासाठी काहीतरी मोठं करू या विचारानं आज आपण इथं सर्वजण जमलोय. आणि या सर्व उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत होत आहे. चला साक्षीदार होऊया या अविस्मरणीय सोहळ्याचे, मनोभावे स्वागत करूया मंचावरील मान्यवरांचे. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांचं स्वागत करतायत युवा कार्यकर्ते अमित गवंडळकर. मी त्यांना विनंती करते पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. अमितजी गवंडळकर यांना विनंती आहे सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्यानंतर पुढील स्वागत होत आहे युवा सिने अभिनेते आणि आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अभिनय बेर्डे यांचं स्वागत करण्याची विनंती करते अमित गवंडळकर यांना. अभिनय बेर्डे यांचं स्वागत करतात कार्यकर्ते अमित गवंडळकर. अभिनय बेर्डे यांचं स्वागत होत आहे. यानंतर माननीय श्री राजेंद्र तेली, माजी आमदार विधान परिषद यांचं स्वागत करतायत कार्यकर्ते सुनील मिश्रा. सुनील मिश्रा यांना विनंती आहे की पुढे आपण माननीय श्री राजेंद्र तेली यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर सन्माननीय श्री ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, माजी नगराध्यक्ष सावंतवाडी नगर परिषद यांचं स्वागत करतायत कार्यकर्ते श्रेयस मुंज. श्रेयस मुंज आपणास विनंती आहे सन्माननीय श्री ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांचं आपण स्वागत करावं. त्यानंतर पुढील स्वागत होत आहे सिंधुदुर्ग जिल्हा वैश्यवाणी समाज अध्यक्ष सुनील भोगटे यांचं. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे नित्यानंद कोरगावकर यांना. स्वागत होत आहे अध्यक्ष सुनील भोगटे सरांचं आणि स्वागत करतायत नित्यानंद कोरगावकर. पुढचं स्वागत होत आहे कणकवलीचे नगरपंचायतीचे नगराध्यक्ष माननीय श्री संदेश पारकर. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे प्रशांत बाळके यांना. माननीय श्री उमेश स्वामी यांना विनंती आहे की सन्माननीय श्री रमेश मोत्रे, अध्यक्ष सावंतवाडी तालुका वैश्यवाणी समाज यांचं आपण स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर पुढचं स्वागत होत आहे महिला वैश्यवाणी समाज सावंतवाडीच्या अध्यक्षा माननीय सौ तनुजा पोकळे मॅडम. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे पूजा पालके यांना. त्याचबरोबर पुढचं स्वागत होत आहे जिल्हा परिषदेच्या सदस्या दीपलक्ष्मी पडते. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे शैलेश गवंडळकर यांना. शैलेश गवंडळकर स्वागत करतील माननीय सौ दीपलक्ष्मी पडते.
गोळेकर यांचं स्वागत करत आहेत अण्णा म्हापसेकर. त्यांना विनंती आहे त्यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर आपल्या तनुजा पोकळे यांचं स्वागत करतात गोडगावकर मॅडम. पुष्पगुच्छ देऊन आपल्या सर्व सन्मानित मान्यवरांचं स्वागत होत आहे. सर्व मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया स्थानापन्न व्हायचंय. त्यानंतर या संघटनेचे कार्यकर्ते अरुण भिसे यांना विनंती आहे की हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचे सावंतवाडीच्या स्थापनेमागचा उद्देश, संकल्पना आणि भविष्यातील वाटचाल या प्रास्ताविकेच्या माध्यमातून प्रास्ताविक आपल्याला होणारच आहे. अगदी काही वेळातच आपला हा कार्यक्रम आपण पुढे सरकवतो आहोत. आपल्या या सर्व सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे. पण आता प्रास्ताविक करतील अरुण भिसे, कार्यकर्ते, सावंतवाडी संघटनेचे कार्यकर्ते अरुण भिसे हे प्रास्ताविक करतील. या ठिकाणी उपस्थित मान्यवर, मी सर्वांची नावं घेत राहत नाही कारण माझ्यापेक्षा सर्वात ज्येष्ठ माणसं या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना मी नम्र अभिवादन करून थोडंसं 5 मिनिटात मी प्रास्ताविक करतो. ही सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज यांच्या अध्यक्ष आहेत, त्या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना आम्ही कल्पना केली की सावंतवाडी शहरामध्ये आम्ही वैश्यवाडी समाज युवा संघटना स्थापन करतोय. तर त्याने आम्हाला लगेच सांगितलं तुमची संकल्पना चांगली आहे आणि ही संकल्पना तुम्ही राबवा. आणि यानंतर आम्ही प्रत्येक युवकाला जवळ करत गेलो. एक युवक या ठिकाणी आम्हाला जमादार झाले आणि ही युवा संघटना स्थापन करण्यामागचा हेतू, कारण बऱ्याच लोकांनी एक संस्था तुमची आहे आणि युवकांसाठी तुम्ही म्हणजे युवा संघटना का, हा प्रत्येकाच्या मनात विषय होता. परंतु मी त्या दिवशी पण बोललो की जी जनरेशन गॅप म्हणतो आपण की जुन्या माणसांमध्ये आणि नवीन युवकांमध्ये, ही जनरेशन गॅप म्हणून मी गेलेलो आहे, मी होऊन गेलेलो आहे. कुठेतरी माझ्यासारखे युवक आता बाहेर विकले गेलेले आहेत आणि आम्ही आता त्यांच्या गॅपमध्ये येऊन बसलेलो आहे. मग ही गॅप पुढची जी पिढी आहे, नवीन पिढी आहे, ती नवीन पिढीने सहन करू नये आणि त्यांना कुठच्याही प्रॉब्लेम म्हणजे ज्या आमचे ज्ञातीबांधवांसाठी ओबीसी सर्टिफिकेटसाठी म्हणा किंवा व्यवसायासाठी मार्गदर्शन, आणि आज प्रत्येक ठिकाणी बघितलं तर कुठच्याही युवक आज हा भरकटलेल्या अवस्थेत आहे. कुठच्याही समाजाचा घ्या, म्हणजे वैश्य समाजाचा असं म्हणून नाही, कुठच्याही समाजाचा कुठेतरी अशा युवकांची एक मोळी बांधून आपण त्या युवकांना चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी वेळोवेळी या ठिकाणी आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण हा विषय सुद्धा आम्ही युवकांनीच घेतलेला आहे, कारण आमच्याकडे युवती भरपूर आहेत, महिला पण आहेत. आम्ही आमच्याबरोबर महिला युवती पण आहेत. त्यांना आम्ही असं दर महिन्याला एक 15 दिवसाचे, 1 महिन्याचे, 1.5 महिन्याचे असे कोर्सेस, व्यवसाय मार्गदर्शन, टेलरिंग असेल, कॅटरिंग असेल किंवा तत्सम काही जे व्यवसाय आहेत जे ते करू शकतात, त्यांना ते 2 वेळेचं काम आणि आमच्या व्यवसाय मार्गदर्शनात मिळावं आणि त्यांना आम्ही ते व्यवसाय चालू करायचे असेल तर या ठिकाणी आमचे वैश्यपत्र संस्था आहे जी आमची वैश्य बांधवांची आहे, त्यामार्फत त्यांना जे काय बाकीचं अर्थसहाय्य लागेल त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही मदत करणार. 2 मिनिटं मी थांबवतो. आमचे रमेशजी भाट या ठिकाणी आले, त्यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. प्लीज प्लीज सर. आणि युवा संघटना वर्षभर आणि नुसती संघटना स्थापन आम्ही गप्प असणार नाही. तर या संघटनेचे रिझल्ट मी आता जास्त काय बोलत नाही, कारण हा ते बोलतात म्हणतात आम्ही करून दाखवणार, हे आमच्या अध्यक्षांचं वाक्य आहे जे आम्ही जे ठेवलं आहे. त्यामुळे मी प्रास्ताविक या ठिकाणी न लांबवता या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर प्रास्ताविक झालेला आहे, पण त्यानंतर रमेश भाट यांचं स्वागत करतायत अरुण भिसे. त्यांना विनंती आहे की त्यांचं स्वागत करायचंय. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर जे ज्ञाती बांधवांचे कुडाळ अध्यक्ष, तालुकाध्यक्ष उपस्थित असतील तर
त्याचबरोबर आपले पत्रकार बांधव सर्व उपस्थित आहेत, त्यांचं शुद्ध समाधानी स्वागत. पण प्रातिनिधिक स्वरूपात एक आम्ही सन्मान करतोय, त्यांचं स्वागत करतोय. तर पत्रकारांना विनंती आहे, कृपया प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. मी विनंती करते सर्व पत्रकारांना, प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. शंभू विरनोडकर त्यांचं स्वागत करतील. शंभू विरनोडकर यांना विनंती आहे, कृपया त्यांनी पुष्पगुच्छ देऊन पत्रकार बांधवांचं स्वागत करायचं आहे. प्रातिनिधिक स्वरूपात हा सन्मान होतोय. पत्रकार उमेश सावंत सर आपल्या सोबत आहेत, आपल्या सन्माननीय सगळ्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत होत आहे. शंभू विरनोडकर त्यांचं स्वागत करत आहे. आता आपण आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळूया. मान्यवरांना विनंती आहे की या संघटनेचा शुभारंभ दीपप्रज्वलनाने आपण करणार आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण दीपप्रज्वलनासाठी सर्व मान्यवरांनी सभागृहामध्ये यायचं आहे. दीपप्रज्वलन आणि आपल्या या सोहळ्याचा शुभारंभ या निमित्तानं होतोय. पण पहिल्यांदा प्रतिमा पूजनानं आपण हा कार्यक्रम पुढे सरकवतोय. आपल्या दैवतांना मानवंदना करून त्यांची प्रतिमा पूजन करून आपण हा कार्यक्रम पार पडतोय. त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण आपल्या या संघटनेची मुहूर्तमेढ ठेवतोय. सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे, कृपया प्रतिमा पूजन आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. आपली देवता श्री लक्ष्मी नृसिंह दुर्गा परमेश्वरी चंद्रमौळेश्वर वैष्णव श्री श्री वामनाश्रम महास्वामीजी यांच्या कृपाशीर्वादाने आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हिंदू वैश्यवाडी युवा संघटना सावंतवाडीचा दमदार असा शुभारंभ या ठिकाणी आपण करणार आहोत. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री, मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय श्री अभिनय बेर्डे, युवा संघ अभिनेता आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. तसंच प्रतिमा पूजन, स्वामीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घेऊन या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून आणि त्याचबरोबर शुभारंभ करून या संघटनेचा शुभारंभ होतोय. आमदार दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर सिने अभिनेते अभिनय बेर्डे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून आपल्या या सोहळ्याची, या संघटनेची उद्घाटन होतोय, शुभारंभ होतोय. तमसोमा ज्योतिर्गमन निरार तेजाकडे जाण्याचा मार्ग आणि निष्क्रियतेकडून कृतीकडे आणि विखुरलेपणातून संघटनेकडे वाटचाल करण्याचा हा मंगल क्षण. या पवित्र दीपाच्या प्रकाशात आपल्या संघटनेची उद्दिष्ट अधिक तेजस्वी होत आणि समाजसेवेचा हा संकल्प अधिक दृढ होत अशी आपण ईश्वर चरणी प्रार्थना करूया. आजचा हा क्षण केवळ एका संघटनेचा शुभारंभ नसून एकतेचा, युवा शक्तीचा आणि समाजसेवेच्या नव्या पर्वाचा प्रारंभ आहे. हिंदू वैश्यवाडी युवा संघटना सावंतवाडी ही संघटना युवकांना संघटित करून समाज कार्यात नवा इतिहास घडवण्याचा निर्धार करत आहे. दीप म्हणजे मांगल्याचं प्रतीक, दीप म्हणजे संस्कृतीची ओळख आणि असं हे मंगल असं दीप प्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. प्रत्येक कार्यक्रमात तेज उजळून टाकणारी ज्योत समृद्धीची, निरपेक्ष वृत्तीने अखंड देवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतः उजळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचं तेज पसरवणारी ज्योत प्रकाशाची आणि निराशेच्या मनात आशेचं किरण पोचवणारी ज्योत प्रेरणेची. अशा या लक्ष दिव्यांनी आपणा सर्वांच्या आयुष्यातील, जीवनातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाशरूपी नवीन पहाट येऊ दे अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. आणि या संघटनेचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे, तर आपण या संघटनेसाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत हिंदू वैश्यवाणी समाज संघटना सावंतवाडीसाठी. त्याचा शुभारंभ होतोय एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात. या संघटनेच्या शुभारंभासाठी आपण युवकांची ताकद जेव्हा संघटित होते तेव्हा इतिहास घडतो आणि आज तोच ऐतिहासिक क्षण आपल्या समोर उभा आहे. हिंदू वैश्यवाणी युवा सावंतवाडी संघटनेची मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे. सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे आणि आता आपण आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळतोय. त्याचबरोबर सिंधुदुर्गातील तालुकाध्यक्ष इथे उपस्थित आहेत, तर मी सर्व सन्माननीय मान्यवरांना विनंती करते कृपया आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचबरोबर मान्यवरांना विनंती आहे की व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे आणि आपले प्रमुख अतिथी अभिनय बेर्डे या शुभारंभाची घोषणा करतील. मी सिनेअभिनेते अभिनय बेर्डे यांना विनंती करते की कृपया या संघटनेची सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे, तर त्याचं कृपया तुम्ही जाहीर करावं. सिनेअभिनेते अभिनय बेर्डे हे घोषणा करतील. हिंदू वैश्यवाणी समाज संघटनेची शुभारंभ झाल्याचे ती घोषणा करते. मी सिनेअभिनेते अभिनय बेर्डे यांना विनंती करते की कृपया या संघटनेची शुभारंभ झाल्याचं त्यांनी जाहीर करावं. हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचं उद्घाटन झालं आहे हे मी घोषित करतो. धन्यवाद सर. या संघटनेचा शुभारंभ तर आता झालेलाच आहे, मात्र या युवाशक्तीला एकत्रित करून या संघटनेची धुरा समर्थपणे पेलणारे खंबीर नेतृत्वही तेवढंच महत्वाचं आहे आणि ते नेतृत्व म्हणजे या संघटनेचे अध्यक्ष आहेत सिंधुदुर्ग जिल्हा वैश्यवाणी समाज अध्यक्ष माननीय श्री सुनील भोगटे यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या अध्यक्षांची घोषणा करावी. मी सुनील भोगटे सरांना विनंती करते की आपल्या अध्यक्षांची या हिंदू वैश्यवाणी समाज संघटनेच्या अध्यक्षांची घोषणा करावी. उपस्थितांचं स्वागत. हिंदू वैश्यवादी युवा संघटना यांची सावंतवाडी येथे संघटना स्थापन झाली. युवा अध्यक्ष गौंडळकर अमित गौंडळकर यांनी त्यांना हे प्रदान करतो. युवा अध्यक्षपद अमित गौंडळकर त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं अशी मी विनंती करतो. बेर्डे सरना की त्यांनी युवा अध्यक्ष अमित गौंडळकर यांचं स्वागत करावं. त्यानंतर आपल्या उपस्थित मान्यवरांचा आता आपण सत्कार करणार आहोत. सुरुवातीला सत्कार होतोय तो म्हणजे आमदार दीपकभाई केसरकर यांचा. सुरुवातीला सन्मान होतोय आमदार दीपकभाई केसरकर यांचा. जिल्हाध्यक्ष सुनील भोगटे सरांना विनंती आहे कृपया त्यांनी त्यांचं शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. कार्यकर्ते अमित गौंडळकर, अध्यक्ष संघटनेचे अमित गौंडळकर सरांना विनंती आहे की अभिनेते
त्याचबरोबर सावंतवाडी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष नार्वेकर ज्येष्ठ विधिज्ञ यांचा सन्मान होतो आणि हा सन्मान करतात आमदार दीपकभाई केसरकर. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देत सन्माननीय श्री ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांचा या ठिकाणी आता सन्मान होतोय आणि सन्मान करतायत सन्माननीय आमदार श्री दीपकभाई केसरकर. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आपण त्यांचा गौरव करतो आहोत. यानंतर सन्माननीय श्री सुनीलजी भोगटे अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा वैश्यवाणी समाज यांचाही या ठिकाणी सन्मान करणार आहेत. सन्माननीय ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांना विनंती आहे कृपया आपण सुनीलजी भोगटे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांना विनंती आहे सन्माननीय श्री सुनीलजी भोगटे यांचा आपण सन्मान करणार आहोत. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे. त्याचबरोबर पुढचा सत्कार होतोय कणकवली नगर परिषदेचे नगराध्यक्ष माननीय श्री संदेशजी पालकर. नुकतेच झालेल्या कणकवलीच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी विराजमान झालेले होते आणि त्यांचं सन्मान होतोय तो म्हणजे आमदार दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देत हा सन्मान केला जातो. सन्मान चिन्ह देऊन हा सन्मान होतो. यानंतर सन्माननीय दीपलक्ष्मी पडते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमरड जिल्हा परिषद सदस्य तसंच माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय सौ दीपलक्ष्मी पडते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सौ तनुजा पोकळे यांना विनंती करते की आपण मॅडमचा सत्कार करायचा आहे. सौ तनुजा पोकळे आपल्यास विनंती आहे की दीपलक्ष्मी मॅडमचा आपण सन्मान करायचा आहे. शाल, श्रीफळ शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव होतोय. पुढचा सन्मान होतोय माजी आमदार राजनजी तेली साहेबांचा आणि हा सन्मान करण्याची विनंती आहे ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर सरांना. त्यांनी त्यांचं शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह
विधान परिषदेचे माजी आमदार राजनजी तेली यांचा सन्मान होतोय माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांच्या हस्ते. सन्माननीय श्री सुनील कोरगावकर यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. सन्माननीय श्री भाट सर यांना विनंती आहे आपण हा सत्कार करायचा आहे. सन्माननीय श्री सुनील कोरगावकर यांचा सन्मान सन्माननीय श्री भाट करतील. सन्माननीय सुहास गौंडळकर यांचा या सत्कार होणार. सुहास गौंडळकर सर. वेंगुर्ला नगर परिषद उपनगराध्यक्ष सन्माननीय श्री सुहास गौंडळकर यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. सन्माननीय रमेश भाट यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. सन्माननीय श्री संदेश पारकर सरांना विनंती आहे की यापुढील सत्कार आपण करायचा आहे. यापुढील सत्कार सन्माननीय श्री संदेश पारकर सरांच्या उपस्थितीत होत आहे. शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव होतोय. तसेच कुडाळ वैश्य समाज तालुकाध्यक्ष सन्माननीय सौ गोगटे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहे. मी सन्माननीय दीपलक्ष्मी मॅडम यांना विनंती करते की आपण त्यांचा सत्कार करावा. सन्माननीय दीपलक्ष्मी मॅडम यांच्या हस्ते हा सत्कार होत आहे. शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांचा गौरव करतो. सावंतवाडी वैश्य युवा संघटनेचा आज या ठिकाणी असा भव्य दिव्य असा शुभारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा आपण करत आहोत. सर्व मान्यवरांच्या हस्ते सत्कार समारंभही या ठिकाणी संपन्न होत आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचं ज्ञाती बांधवांचं आता आपण सन्मान करत आहोत. त्यामध्ये सुरुवातीला जो सन्मान झालेला होता तो कणकवली नगराध्यक्ष संदेशजी पारकर यांचे सत्कार पार पडलेले आहेत. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे सावंतवाडी नगर परिषदेचे नगरसेवक आनंदजी नेवकी यांचा आणि हा सन्मान होतोय आमदार दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते. मी आनंद हा सन्मान होतोय. सावंतवाडी नगर परिषदेचे नगरसेवक आनंद देवडी यांचा हा सन्मान होतो. सावंतवाडी नगर परिषदेच्या सन्मान करण्याची विनंती आहे. ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांना मी विनंती करते सुकन्या टोपले यांचा सन्मान करावा. सावंतवाडी नगर परिषदेच्या
विजय झालेला होता. सावंतवाडीच्या नगरसेवकपदी त्या विराजमान झालेल्या आहेत आणि त्यांचा सन्मान होतो. ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर हा सन्मान करतायत. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन हा सन्मान होतो. यानंतर सन्माननीय श्री प्रतीक बांदेकर पाणी पुरवठा सभापती सावंतवाडी यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. सन्माननीय श्री प्रतीक बांदेकर पाणी पुरवठा सभापती सावंतवाडी. सन्माननीय दीपक भाईंना विनंती आहे की आपण हा सत्कार करायचा आहे. सन्माननीय दीपक भाईंना विनंती आहे की यापुढील सर्व सत्कार आपण करायचे आहे. आपल्या हस्तेच सर्वांचा सन्मान होणार आहे. त्याचबरोबर पुढचा सन्मान होतोय त्या म्हणजे कणकवली नगर पंचायतीच्या नगरसेविका मेघा गांगड मॅडम यांचा. 4 टर्म त्या इथून नगरसेविका म्हणून निवडून येत आहेत आणि ही त्यांची 4थी टर्म होती. एक विजयाचा चौकार त्यांनी या निमित्तानं लगावलाय. मी माननीय सौ मेघा गांगड मॅडम यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. आपण पुढच्या सन्मानाकडे वळूया. पुढचा सन्मान होतोय कणकवलीच्या नगरपंचायतीच्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या सुप्रिया नालावडे मॅडम यांचा. त्याही या सोहळ्याला उपस्थित नाही आहेत. आपण पुढील सन्मानाकडे वळूया. पुढचा सन्मान होतोय कणकवली नगरपंचायतीचे नगरसेवक म्हणून निवडून आलेले रुपेश नार्वेकर. त्यांचा इथं सन्मान होतोय. मी रुपेश नार्वेकरजी यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. ते इथं आलेले नाही आहेत. पुढचा सन्मान होतोय कणकवली नगरपंचायतीच्या नगरसेविका जाई मोरकर. नवनेतृत्व युवा नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. ते या सोहळ्यास उपस्थित नाही आहेत. आपण पुढील सन्मानाकडे वळूया. त्याबरोबर पुढील जाई मुरकर यांचे नातेवाईक उपस्थित आहेत. हा सन्मान ते दीपक भाईंच्या हस्ते स्वीकारतील. शाल, श्रीफळ आणि पुष्प. जाई मुरकर यांचे सासरे आहेत आणि ते हा सन्मान स्वीकारतायत. आमदार दीपक भाई यांच्या हस्ते हा ते सन्मान स्वीकारतायत. युवा नेतृत्व जाई मुरकर आणि त्यांचा इथं विजय झालेला होता. युवा चेहरा. यानंतर सन्माननीय श्री भांडगुर मालवड. सन्माननीय श्री भांडगुर मालवड नगर पंचायत. सन्माननीय श्री दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे आपण हा सन्मान करायचा आहे. पुढील सन्मानाकडे आपण वळतोय. मालवड नगर परिषदेचे नगरसेवक म्हणून निवडून आलेले माननीय श्री केणी साहेब यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. ते जर आले नसतील तर त्यांच्या नातेवाईकांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर पुढील सन्मानाकडे वळूया. पुढील सन्मान होतोय वेंगुर्ले नगर परिषदेचे नगरसेवक रवी शिरसाट यांचा. त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. आणि हा सन्मान होतो ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर सरांच्या हस्ते. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देत पुष्पगुच्छ देत त्यांचा हा सन्मान होतोय. आणि हा सन्मान करताय माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर सर. यानंतर आमरड पंचायत समिती सदस्य नितीन महाडेश्वर यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय श्री नितीन महाडेश्वर आमरड पंचायत समिती सदस्य. सन्माननीय श्री दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे की आपण हा सत्कार करायचा आहे. या सन्मानाकडे नंतर आपण पुढच्या सन्मानाकडे वळतो आहोत. पुढचा सन्मान होतोय
त्याचबरोबर विलवडे पंचायत समितीचे सदस्य म्हणून निवडून आलेले प्रशांत सुकी यांचा मी त्यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. आणि हा सन्मान करतायत जिल्हाध्यक्ष सुनीलजी बोगटे सर. त्यांना विनंती आहे कृपया प्रशांत सुकी यांचा सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ दे हा त्यांचा सन्मान होतोय. विलवडे पंचायत समितीमधून प्रशांत सुकी हे आपले ज्ञातिबांधव निवडून आलेले होते आणि त्यांचा हा सन्मान करतायत माननीय श्री सुनीलजी बोगटे सर. यापुढील सत्कार सन्माननीय सौ अनुराधा नारकर यांचा जिल्हा परिषद कोहुर्ले सदस्य म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत. सन्माननीय श्री राजू तेली यांना विनंती आहे कृपया आपण हा सन्मान करायचा आहे. सन्माननीय अनुराधा नारकर. त्यानंतर सन्माननीय सुनील पारकर जेडपी विभाग सदस्य हे या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपण मंचावर येऊन आपलं सत्कार स्वीकारायचा आहे. याबरोबर हे काही सन्मान होत आहेत. इतर सन्मान काही आपले बाकी आहेत, पण तत्पूर्वी बेडशी युवा अध्यक्ष बाबा टोपले यांचा देखील सन्मान होतोय आणि हा सन्मान करण्याची विनंती आहे जिल्हाध्यक्ष सुनील बोगटे यांना. त्यांना विनंती आहे बाबा टोपले यांचा सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर कणकवली नगरपंचायतीच्या सुमेधा अंधारी यांचा देखील सन्मान होतोय. ते आलेल्या नाही आहेत. त्यानंतर आपण मी विनंती करते माननीय श्री दीपकभाई केसरकर यांना. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. दीपकभाई यांना काही कारणानिमित्त पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे, त्यामुळे ते आपलं मनोगत व्यक्त करतील. या कार्यक्रमाला या शुभारंभाच्या संघटनेला शुभेच्छा देतील माननीय श्री दीपकभाई केसरकर. आपल्या समाजाचे प्रेरणास्थान समाजाचे स्वामी श्री श्री महाराज स्वामी यांना वंदन करतो. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना सावंतवाडीचे उद्घाटक युवा सिने अभिनेते अभिनयजी बेर्डे साहेब, माजी आमदार राजनजी तेली साहेब, कणकवलीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय संदेशजी पारकर, सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष दिलीपजी नांबरेकर, वैश्यवाणी समाज संघटनेचे अध्यक्ष सुनीलजी बोगटे, सावंतवाडी वैश्य समाजाचे अध्यक्ष रमेशजी बोंद्रे, हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचे नुकतेच ज्याची निवड झाली असे श्री अनिल सोरेकर, महिला वैश्यवाणी संघटनेच्या श्रीमती कमला पोपले, वैश्यवाणी पतसंस्थेचे अध्यक्ष सुनीलजी कोरगावकर, जिल्हा परिषदेच्या सदस्य व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दीपलक्ष्मीताई करते, वेगुर्ल्याचे उपनगराध्यक्ष माझे ज्येष्ठ सहकारी सुहासजी गोंधळकर, श्री बाबा टोपले, श्री रमेश भाट, त्याचबरोबर ज्यांचा आपण नुकताच सत्कार केला ते श्री आनंदी गर्गी, सुगंधाताई टोपले, प्रदीप मांडेकर, रमेश प्रसाद, श्री महाडेश्वर, श्री प्रशांत सुकी आणि अन्य सर्वच मान्यवर आणि वैश्य समाजाचे युवा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि वैश्य समाजाचे सर्व उपस्थित
बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा टप्पा असा सावंतवाडी वैश्य समाजामधला हा आहे असं मी समजतो. आणि एवढे वर्ष वैश्य समाज या ठिकाणी कार्यरत आहे, परंतु आपली युवा संघटना या ठिकाणी नव्हती आणि ती युवा संघटना आपण आज प्रस्थापित केली आणि ती अतिशय दिमागदारपणे प्रस्थापित केली. अतिशय सुंदर अशी बाईक रॅली होती पाहिजे. खरं तर मी शेवटपर्यंत ह्या कार्यक्रमाला थांबणार होतो. कार्यक्रम खरं तर 4 वाजता सुरू होणार होता. 6 वाजता दुसरा कार्यक्रम सरकारचा घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला थोडंसं लवकर जायला लागतं. याच्यामध्ये दिलगिरी व्यक्त करतो. युवा जे असतात त्यांच्यामध्ये एक ऊर्जा असते आणि ही ऊर्जा फार महत्त्वाची आहे आणि ही ऊर्जा त्यांच्याकडून खूप चांगलं काम घडवेल अशी मला सारखं अपेक्षा त्यांच्याकडून आहे. त्यांनी काही या ठिकाणी आम्हाला ट्रेनिंग कॅम्प घेतले ना, त्यांनी काही कार्यक्रम जाहीर केलेले तुम्हालाच नाही केले. परंतु मला एकच सांगायचं आहे की शेवटी वैश्य समाजाचं प्रतीक हे तागडी असतं. तागडी म्हणजे व्यापार. व्यापारामध्ये आपली मुलं कशी पुढे येतील हे खरं तर तुम्ही सर्वांनी बघितलं पाहिजे असं मला वाटतं. व्यापारापासून आपण जर लांब गेलो तर वैश्य समाजाची परंपरा आहे ती खंडित होईल. आणि म्हणून तुम्ही ज्यावेळेला वेगवेगळ्या तऱ्हेचं मुलांना प्रोत्साहन देता त्यावेळेला चांगले उद्योजक कसं बनावं याचं सुद्धा आपण प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्यांना आपण प्रेरणा दिली पाहिजे. आणि या कामी तुम्हाला काय मदत लागली मला अवश्य सांगा, मी आपल्याकडे आहे. तुम्ही एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केला की तुम्हाला अधिक काय सांगणं की कशा रीतीने चांगलं काम करावं याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटत नाही. खूप सुंदर खूप चांगलं काम तुमच्या हातून ईश्वराने घडवावं अशी ईश्वराच्या मी प्रार्थना करतो. तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्यक्रमाची जी सुरुवात आहे त्याच्यामध्ये प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपयाची देणगी आपल्याला पुन्हा एकदा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दीपक भाई. आपण केलेलं कौतुक हे संघटनेचं, कार्यकर्त्यांचं आणि अध्यक्षांचं मनोबल वाढवणारं ठरणार आहे आणि आपले आशीर्वाद कायमच या संघटनेसोबत असेच राहतील. मार्गदर्शनही असेच राहील या देखील. दोनच मिनिटं. मी खरं तर वैश्य समाज युवा संघटनेचे आभार मानतो. संदेश पारकर निवडून आला नसेल मला त्यांचं अभिनंदन करायला होतं आणि समाज माझ्या मतदारसंघाचे त्यांचं सुद्धा कौतुक करू शकलो नव्हतं. आणि आमच्या सावंतवाडी नगरपालिकेचे सगळे नगराध्यक्ष निवडून आले, नगरसेवक निवडून आले, त्यांचं सुद्धा कौतुक करू शकलो नाही. प्रशांत जे आमच्या घरातले त्यांचं कौतुक करू शकलो नव्हतं. तुमच्या निमित्ताने ही संधी मला मिळाली त्याच्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद भाई. आपलं मार्गदर्शन असंच संघटनेला कायम राहो ही अपेक्षा आणि इच्छा. त्यानंतर आपण आपल्या पुढील सन्मानाकडे वळणार आहोत. या ठिकाणी मी पुन्हा एकदा दीपकभाई केसरकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी युवकांसाठी जे विविध मार्गदर्शन करण्याची आम्हाला संधी दिला ते आम्ही करणारच आहोत आणि त्यांनी जे मोलाचं योगदान दिलं आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा दीपकभाई केसरकर या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्यानंतर आपण आता आपल्या पुढच्या सन्मानाकडे वळणार आहोत आणि हे सन्मान ज्ञाती बांधवांतील विविध समाजातील विविध क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या ज्ञाती बांधवांचा होणार आहे आणि त्यातला पहिला सन्मान होतोय तो म्हणजे माननीय श्री बाळासाहेब बोर्डेकर यांचा. हा सन्मान करतील माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. बाळासाहेब बोर्डेकर म्हटल्यानंतर वैश्य समाज आणि वैश्य समाजाचा कुठचाही कार्यक्रम असतो मी लहान असल्यापासून बघतोय. बाळासाहेब बोर्डेकरांची तळमळ जी प्रत्येक समाज बांधवांकडे असेल, जे ओबीसीचं कार्य असेल की ओबीसी आम्हाला सर्टिफिकेट मिळत नव्हतं त्यासाठी मंत्रालयापासून
असं ठरवलं की एका युवकाचा सत्कार एका युवकाकडनं करून घ्यायचा आहे. जो सत्कार करते ते सुद्धा एक युवक आहेत आणि जे सत्कार स्वीकारतायत ते त्यांच्यापेक्षा युवक आहेत. धन्यवाद. वैश्य समाज सावंतवाडीचे खंदे कार्यकर्ते वैश्य समाजाला इतर मागासवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी त्यांनी राज्यस्तरावर प्रयत्न ठेवलेले होते आणि सावंतवाडीतील वैश्य समाजाचं हक्काचं नेतृत्व लायन्स क्लबचे ते सक्रिय सदस्य सुद्धा आहेत. विविध संघटनांवर ते कार्यरत आहेत आणि वैश्य समाजाला एक दिशा देण्यासाठी ते कायमच प्रयत्नशील असतात. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय डॉक्टर राजेश गुप्ता. सन्माननीय डॉक्टर राजेश गुप्ता. वैश्यवाडी समाज जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनील भोगते सर यांना विनंती आहे आपण हा सत्कार करायचा आहे. सन्माननीय डॉक्टर राजेश गुप्ता. सावंतवाडीमध्ये प्रत्येकाच्या तोंडात प्रत्येकाच्या डोळ्यावर प्रत्येक रुग्णाच्या मनात ज्यांचं नाव आहे प्रत्येकजण ज्यांचं देवासारखं पूजन करतात असे सन्माननीय डॉक्टर राजेश गुप्ता. आयुर्वेद महाविद्यालयातून विद्यादान. असंख्य डॉक्टर ज्यांनी घडवले रुग्णांसाठी अक्षरशः देवासमान असणारे आपले वैश्य बांधव आणि राज्यात आणि परराज्यात सुद्धा ज्यांची ख्याती आहे असे सन्माननीय डॉक्टर राजेश गुप्ता यांचा या ठिकाणी सन्माननीय सुनील भोगते यांच्या हस्ते सन्मान होत आहे. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे माननीय श्री विकास गोवेकर सरांचा आणि त्यांचा सन्मान करतील नगराध्यक्ष संदेश शिपारकर. मी त्यांना विनंती करते की विकास गोवेकर सरांचा त्यांनी सन्मान करायचा आहे. असंख्य विद्यार्थ्यांची हस्ताक्षर सुधारण्याचं कार्य गोवेकर सरांनी आजतागायत केलेलं आहे. अजूनही हे कार्य त्यांचं अविरतपणे असंच सुरू आहे. त्याचबरोबर शिक्षकी पेशातून सुद्धा गोवेकर सर निवृत्त झाले पण निवृत्तीनंतर सुद्धा ते थांबलेले नाही आहेत. विविध ठिकाणी ते अशाच पद्धतीनं कार्य करत असतात. पतंजली योग समितीमार्फत योग विद्याप्रसाराचं त्यांचं कार्य हे अविरतपणे सुरू आहे. सावंतवाडी संस्थांची GI मानांकन प्राप्त ऐतिहासिक गंजपा कला सुद्धा त्यांना अवगत आहे. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय यानंतर पुढचा सन्मान आहे श्रीमती कल्पना बांदेकर. श्रीमती कल्पना बांदेकर आपणास विनंती आहे कृपया आपण मंचावर येऊन आपलं सत्कार स्वीकारायचा आहे आणि सिने अभिनेता अभिनय बेर्डे यांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे. अभिनय क्षेत्रामध्येच कार्यरत असणाऱ्या कल्पना बांदेकर यांचा सन्मान अभिनय बेर्डे यांच्या हस्ते होत आहे. त्यांची माहिती तर आपल्या सगळ्यांनाच आहे. हे नाव सगळ्यांनाच परिचयाचं आहे. गुणसम्राज्ञी 2008 महाराष्ट्रातून त्यांनी द्वितीय पटकावलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिला नेपथ्यकार एकमेव नेपथ्यकार त्या आहेत. त्याचबरोबर टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स या जागतिक रीतीच्या विद्यापीठात MSW करणाऱ्या त्या एकमेव विद्यार्थिनी आहेत. शापमुक्ती या सिनेमात प्रमुख भूमिका त्यांचं गीतलेखन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. ज्येष्ठ गायक सुरेशजी वाडकर यांच्यासोबतही महत्त्वाची भूमिका त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर एकूण 17 सिनेमात त्यांनी महत्त्वाच्या भूमिका या निभावलेल्या आहेत आणि ABLAV यामध्ये हिंदी वेबसिरीजमध्ये सुद्धा त्यांनी भूमिका या निभावलेल्या आहेत. त्याचबरोबर लेखिका म्हणून त्यांची 3 पुस्तकं सुद्धा प्रकाशित झालेली आहेत. यानंतर पुढचा सन्मान आहे डॉक्टर प्रवीण मसूरकर. सन्माननीय ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे आपण हा सन्मान करायचा आहे. डॉक्टर प्रवीण मसूरकर स्वतः या ठिकाणी उपस्थित नाहीत तरी पण त्यांच्या कुटुंबियांपैकी जर कोणी उपस्थित असतील तर त्यांना विनंती आहे की आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हा सत्कार स्वीकारायचा आहे. डॉक्टर प्रवीण मसूरकर गोरगरीब आणि सामान्य रुग्णांसाठी परोपकारी भावनेने सावंतवाडीत वैद्यकीय व्यवसाय करत आहेत. यानंतर पुढचा सन्मान आहे डॉक्टर कांचन विघ्नोडकर. डॉक्टर कांचन विघ्नोडकर या ठिकाणी उपस्थित असतील तर कृपया
जर ते उपस्थित नसतील तर त्यांच्या कुटुंबियांनी येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मान होतोय सागर बांदेकर यांचा, तिथं उपस्थित नाही आहे. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे राजू मसूरकर यांचा, सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर. सागर बांदेकर हे स्वतः उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान होतोय तो म्हणजे ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांच्या हस्ते. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा हा सन्मान स्वीकारायचा आहे. सागर बांदेकर यांचे भाचे त्यांच्या वतीनं हा ते सन्मान स्वीकारत आहेत. राज्यस्तरीय कबड्डीपटू म्हणून सावंतवाडीतील वैश्य बांधव म्हणून त्यांनी ही महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. त्यांच्या वतीनं त्यांचे भाचे हा सन्मान स्वीकारत आहेत. त्यानंतर पुढील सन्मानाकडे आपण वळणार आहोत. पुढचा सन्मान होतोय मानवी श्री मंदार नार्वेकर यांचा. त्यांचं सन्मान करतील ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. मंदार नार्वेकर यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. यानंतरचा सन्मान ओवी अरुण भिसे, कुमारी ओवी अरुण भिसे. आत्ताच झालेली भालचंद्र महाराज शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष असं यश तिने संपादन केलेलं आहे. कुमारी ओवी अरुण भिसे तिने हा मंचावर येऊन आपलं सत्कार स्वीकारायचा आहे. आणि मी सन्माननीय अभिनय बेर्डे यांना विनंती आहे की आपण हा सत्कार करायचा आहे. नुकत्याच पार पडलेल्या भालचंद्र महाराज शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विशेष असं यश तिने संपादन केलेलं आहे. त्याबद्दल तिचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. यानंतर पुढच्या सत्काराकडे आपण वळतोय. कुमार नील सत्यवान बांदेकर. कुमार नील सत्यवान बांदेकर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी हा सत्कार स्वीकारायचा आहे. नॅशनल वेटलिफ्टिंगमध्ये विशेष प्रावीण्य संपादन केलेलं आहे नील सत्यवान बांदेकर. मी सन्माननीय अभिनय बेर्डे यांना विनंती करते की आपण हा सत्कार करायचा आहे. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे गौरांग भाट यांचा. CA परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केलेली आहे. त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. गौरांग भाट यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. CA परीक्षेत त्यांनी उत्तीर्ण होत महत्त्वाचं यश प्राप्त केलेलं आहे आणि त्यांचा सन्मान होतोय तो म्हणजे अभिनेते अभिनय बेर्डे यांच्या हस्ते. मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे पत्रकार जतीन भिसे यांचा. मी त्यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे आणि हा सन्मान करण्याची विनंती आहे अभिनेते अभिनय बेर्डे. जतीन भिसे यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जतीन भिसे जर कुठे आजूबाजूला असतील तर कृपया त्यांनी लवकर येऊन व्यासपीठावर आपला सन्मान स्वीकारायचा आहे. जतीन भिसे. यानंतर कुमार राजदीप बांदेकर यांनी सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये खूप चांगल्या प्रकारे यश संपादन केलेलं आहे. त्याचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. राजदीप बांदेकर. यानंतर कुमारी जुईली पांगम. जुईली पांगम कोकणसात लाईव्हचे अँकर आणि मगासपासून या संपूर्ण कार्यक्रमाचं माझ्याबरोबर सहनिवेदिका म्हणून काम करते ती जुईली पांगम. मी सन्माननीय अभिनय बेर्डे यांना विनंती करते की आपण तिचा सन्मान करूया. कोकणसात लाईव्हच्या अँकर म्हणून ती काम करते. जुईली पांगम हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
सब एडिटर म्हणून ती या पदावर कार्यरत आहे आणि कोकणसार लाईव्हच्या अँकर पदी ती कार्यरत आहे. सन्माननीय अभिनय बेर्डे याच्या हस्ते त्याचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गौरव होत आहे. जुईली, तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय मंदार नार्वेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणास विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर आपणास विनंती करते की आपण हा सन्मान करायचा आहे. सन्माननीय श्री मंदार नार्वेकर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि क्रिकेटसाठी योगदान देणारे आपले ज्ञाती बांधव सन्माननीय श्री मंदार नार्वेकर. ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे कृपया आपण हा सन्मान करायचा आहे. गेली 16 वर्ष क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद भूषवत आहेत आणि खास क्रिकेटसाठी योगदान देणारे यापुढील सत्कार आहे डॉक्टर प्रसाद नार्वेकर. डॉक्टर प्रसाद नार्वेकर त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. सावंतवाडीतील एक प्रसिद्ध युवा डॉक्टर त्यांच्या वतीने त्यांच्या पत्नी आहे ते उपस्थित, तर त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. जतीन पिसे उपस्थित आहेत. तालुकास्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्राप्त जतीन पिसे यांचा सत्कार करत आहेत अभिनय बेर्डे. नेहमीच पत्रकारिता क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले, त्याचबरोबर छायाचित्रकार म्हणून सुद्धा प्रसिद्ध असणारे सावंतवाडीचे सुपुत्र सन्माननीय श्री जतीन पिसे सध्या त्यांना आत्ताच नुकताच त्यांना तालुकास्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. अभिनय बेर्डे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतो. धन्यवाद सर. या ठिकाणी सत्कार सोहळा या ठिकाणी यानंतर एक आठवण म्हणून या ठिकाणी मी काही व्यक्तींचा उल्लेख करणार आहे. स्वर्गीय नंदू शिरोडकर, श्री विठ्ठल मंदिर येथे बरीच वर्ष काही सेवा केली आणि एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांच्या कार्याची या ठिकाणी आम्ही आठवण करत आहोत. मरणोत्तर त्यांचा आम्ही हा सन्मान करत आहोत. त्यांच्या कुटुंबियांपैकी जर कोणी या ठिकाणी उपस्थित असतील तर कृपया त्यांना विनंती आहे की आपण मंचावर येऊन हा सत्कार स्वीकारायचा आहे. त्यानंतर पुढील सत्कार आहे स्वर्गीय अशोक कोरगावकर यांचीही एक मरणोत्तर आठवण म्हणून हा सन्मान आम्ही करत आहोत. सावंतवाडी येथील प्रसिद्ध गॅरेज व्यावसायिक होते. प्रसंगवेळी धावून येणारे म्हणून ते परिचित होते आणि त्यांच्या हाताखाली बरेच गॅरेज व्यावसायिक घडलेले आहेत. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून या ठिकाणी आम्ही हा मरणोत्तर सन्मान करत आहोत. त्यांच्याही कुटुंबियांना विनंती आहे कृपया आपण कोणी उपस्थित असाल तर हा सत्कार स्वीकारायचा आहे. आता आपल्या या कार्यक्रमाला संघटनेला शुभेच्छा देतील अमरेड जिल्हा परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्या माननीय सौ दीपलक्ष्मी पडते मॅडम. मी त्यांना विनंती करते त्यांनी शुभेच्छा द्याव्यात, आपला मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, अभिनयजी बेर्डे, दिलीपजी नार्वेकर काका, जे माझ्या अगदी लग्नापासून माझ्या सोबत राहिले, त्यांच्या लक्षात असेल की नाही माहीत नाही. मी माझं लग्न करून आल्यानंतर पहिला फोन केला असेल तर ते दिलीप काकांना. सुनील गोमटे माझे मामा, सुनील कोरगावकरजी, रमेशजी बोंद्रे, तेली साहेब, रमेशजी भाट, सुहास गोंडळकर साहेब, आत्ताच ज्यांची निवड झाली असे अमित गोंडळकर, तनुजा पोकळे, बाबा टोपले आणि
सौ सुचित्रा गोपटे मामी, व्यासपीठाला व आपल्या सर्व कुटुंबियांना माझा नमस्कार. अतिशय सुंदर असा कार्यक्रम, जुन्या नव्याची सांगड आणि खूप गरजेचं होतं असं मला वाटतं. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना एक चांगला अंकुर या ठिकाणी रुजलाय आणि निश्चित त्याचा वटवृक्ष होईल यात कोणताही वाद नाही. आता आपल्याला याची आवश्यकता वाटत नसेल, पण खरोखर भविष्यात आपल्या मुलांसाठी या संघटनेची खूप गरज आहे. पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे मी आयोजकांची परवानगी घेऊन 2 शब्द आपल्याशी बोलण्याची इच्छा व्यक्त केली. मी राजकीय दृष्ट्या या ठिकाणी समाज बांधवांचा कार्यक्रम असल्याने मी बोलू इच्छित नाही, तरी सुद्धा मला 17 वर्षाच्या राजकीय प्रवासात जाणवलेली खंत आहे ती आपल्याशी बोलावी अशी वाटली. मी अध्यक्षांच्या सुद्धा काही वेळा कानावर घातलेली ती, या अगोदरच्या अध्यक्षांची पण बोलू. प्रत्येक इलेक्शनच्या वेळी संघटना म्हणून, पक्ष म्हणून प्रत्येक जण आपल्या संघटनेच्या प्रमुखाला बोलवतात आणि वैश्यवाणी संघटनेच्या आपल्या समाजाच्या अध्यक्षांना कधीही बोलवलं जात नाही. त्यांना गृहीत धरलं जातं की माझी एक संघटनेची, एक आपल्या वैश्यवाणी समाजाची मुलगी म्हणून, या समाजाची आपण कार्यकर्ते म्हणून किंवा समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने असे असंख्य विचार मनात घोंगावत होते. त्यात काम करताना पदाधिकारी म्हणून, एका पक्षाची संघटनेच्या काम करत असताना प्रमुख पदाधिकारी म्हणून बरेच वर्ष जाणवलेली खंत आहे. हे व्यासपीठ राजकीय नसतं, तरी मी ज्या क्षेत्रात काम करते त्या क्षेत्रामध्ये मला जी अडचण जाणवली ती मी आपल्याशी बोलावं असं वाटलं. व्यासपीठावर त्याच्यातील बऱ्याच मंडळी आहेत, तुम्हाला सुद्धा हा कुठे ना कुठे अडचण जाणवली असेल. या युवकांनी एकत्रित येऊन काम करण्याचा संकल्प केला. ज्यावेळी मला समजलं त्यावेळी पण मी हेच म्हटलं, आपल्या पतसंस्था आहेत, आपली संघटना आहे, या पतसंस्थेच्या माध्यमातून किंवा आपल्या संघटनेच्या माध्यमातून गरजू लोकांपर्यंत आपण पोहोचतोय, कितपर्यंत आपण पोहोचतोय याचं सुद्धा अवलोकन या व्यासपीठावरून व्हावं असंही मला या ठिकाणी वाटतं. एखादी व्यक्ती धडपडून स्वतःच्या कर्तृत्वावर या व्यासपीठापर्यंत पोहोचते, त्यानंतर आपण संघटना म्हणून त्यापर्यंत पोहोचतो. त्यापेक्षा आपण आर्थिकदृष्ट्या प्रत्येकाच्या पाठीपर्यंत नाही पोहोचू शकत, आर्थिकदृष्ट्या प्रत्येकाला नाही साथ देऊ शकत, पण आपल्या ओबीसी समाजाच्या दाखल्यांचा सुद्धा विषय आहे. आपल्या वैश्यवाणी समाजाला दाखले मिळत आहेत, त्यावेळी सुद्धा ही प्रकर्षाने जाणवणारी अडचण आहे. मला या युवा संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगावं असं वाटतं, इतर असंख्य आपल्या गरजा आहेत किंवा इतर बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत. त्याही पलीकडे जाऊन आत्ताच 10वी 12वीची मुलं परीक्षा देत आहेत. परीक्षेनंतर त्यांना मार्गदर्शन होणं खूप गरजेचं आहे. शिक्षण सगळीच मुलं घेत आहेत, पण पुढचं शिक्षण घेऊन त्यांना योग्य ध्येय गाठेपर्यंत आपण त्यांची साथ देणं, त्यांना मॉरल सपोर्टची गरज आहे आणि तोपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहणं ही आपल्या समाजाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. आपल्या तहसील ऑफिसमध्ये संघटनेचा असा एक पदाधिकारी असावा, जो पदाधिकारी आपले जे दाखले असतात या गोष्टींसाठी कार्यरत असावा. कारण प्रत्येक ठिकाणी कोणी ना कोणी माणूस असतो, त्यावेळी पक्ष म्हणून बघितलं जातं, पण संघटना म्हणून मागे उभं असणं हे खूप गरजेचं आहे. आज इथे मला बोलावलं, वैश्यवाणी समाजाकडून जो सत्कार केला हा माझा कुटुंबातील करायला सत्कार आहे, हा माझा अभिमान आहे, हा माझा आयुष्यभर केलेली पुंजी आहे आणि हा माझा कडा आहे. माझं कुटुंब ज्यावेळी माझ्या सोबत असतं त्यावेळी मी ज्या स्पीडने, ज्या पद्धतीने तुमच्यासोबत, सर्वांसोबत, समाजात आणि एक माझ्यासाठी एक पाठिंबा आहे की माझा समाज माझ्यासोबत आहे, ही आपली ओळख आहे. वैश्यवाणी ही आपली ओळख आहे आणि ही ओळख आणि वाढवण्याचं काम आपण या युवा संघटनेने केलंय. त्यामुळे खरोखर मी युवा संघटनेचे आभार मानते. कार्यक्रम बरेच होत असतात, सत्काराचे समारंभही बरेच होत असतात, पण या सत्कारापर्यंत पोहोचवण्यासाठी जे काम व्हायला पाहिजे ते काम या युवा संघटनेकडून समाजाला अपेक्षित आहे. भविष्यात सुद्धा मी काही 2 गोष्टी सांगितल्या साहेब. आता या गोष्टी आपल्याला थोड्याशा हलक्या वाटत असतील, पण मी म्हटलं तसं मला अवघड वाटत नाहीये, पण माझ्या मुलांसाठी ही काळाची गरज आहे आणि वैश्य समाज संपूर्ण जिल्ह्यात कार्यरत आहे. त्याच्या जोडीला जोड म्हणून हा युवा संघटना त्यांच्या जोडीला उभी राहिली आहे. त्यामुळे युवा संघटनेच्या सोबतीला
मी सुद्धा तेवढ्याच ताकदीने उभी असेल असं मी या व्यासपीठावरून सांगते. फक्त माझी खंत जी आहे साहेब, ही आपण या व्यासपीठावर काही जण राजकीय आहेत म्हणून मी माझी खंत बोलवून दाखवली. येणाऱ्या कुठचंही इलेक्शन असेल तर आपल्या समाजाचा जो अध्यक्ष असेल त्या अध्यक्षांना कधीही गृहीत न धरता त्या अध्यक्षाला तेवढाच मान सन्मान मिळावा जो इतर संघटनांच्या अध्यक्षांना मिळतो, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबते. आपण जे योजना, आपण जे उत्स्फूर्त असे कार्यक्रम योजले आहेत त्यांना भरभरून यश मिळो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करते. आपल्या सर्वांची या ठिकाणी रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. आपण ज्या काही खंत व्यक्त केलेली आहे त्यावर नक्कीच काम केलं जाईल आणि आपण ज्या पद्धतीनं युवा संघटनेच्या पाठीशी आता उभ्या राहिल्यात अशा कायमस्वरूपी राहा या देखील अपेक्षा आम्ही या निमित्तानं व्यक्त करतोय. त्याचबरोबर सर्व उपस्थितांना सुद्धा एक सूचना आहे. आपल्या स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे त्यामुळे कोणीही स्नेहभोजन केल्याशिवाय जायचं नाही आहे. स्नेहभोजनाचा लाभ घेऊनच आपण जायचं आहे आणि या सगळ्या संपूर्ण सोहळ्यासाठी अशीच आपली उपस्थिती ही शेवटपर्यंत कायम राहावी ही देखील एक छोटीशी विनंती. त्याचबरोबर लकी ड्रॉसाठी सुद्धा नाव नोंदणी केली नसेल तर ती सुद्धा करून घ्यायची आहे. आपल्यासाठी खास परवणी आहे. दिविशा कलेक्शन पुरस्कृत साड्या इथे लकी ड्रॉसाठी आहे. तसंच पुरुषांसाठी सुद्धा भेटवस्तू या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि शेवटपर्यंत ह्या संपूर्ण सोहळ्याचा आपण आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. त्याबरोबर आता आपण आपल्या पुढच्या सन्मानाकडे वळतोय. आता सन्मान होतोय महिला वैश्य समाजाच्या माजी अध्यक्ष म्हणून काम केलेल्या कीर्ती बोंद्रे मॅडम यांचा. मी त्यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. हा सन्मान होतोय ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांच्या हस्ते. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. अनेक वर्ष त्यांनी हे पद सक्षमपणे सांभाळलं. या पदाच्या माध्यमातून अनेक उपक्रम त्यांनी देखील राबवले त्यामुळे त्यांचं योगदान महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पुढचा सन्मान होतोय श्रीमती पुष्पलता कोरगावकर मॅडम यांचा. मी त्यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन त्यांनी आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. विनंती आहे पुष्पलता कोरगावकर मॅडम यांना आपला सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. हा सन्मान होतोय ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर यांच्या हस्ते. मी पुष्पलता मॅडमना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. वैश्य समाजासाठी त्यांचं योगदान हे फार महत्त्वपूर्ण आहे. कायम वेळोवेळी त्यांचं असंच मार्गदर्शन सुद्धा असतं आणि त्यांचा वैश्य समाज युवा संघटनेच्या वतीनं हा सन्मान होतो आणि हा सन्मान करतात ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. हा सन्मान करतायत नगराध्यक्ष संदेशी पालकर साहेब. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन हे सन्मान होतोय. अगदी या वयात सुद्धा त्यांनी ॲडव्होकेटची पदवी प्राप्त केलेली आहे त्यामुळे त्यांचं विशेष कौतुक. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वयाला शिक्षणाचं बंधन नसतं, शिक्षणाला वयाचं बंधन नसतं असं म्हणतात आणि हेच त्याचं उदाहरण आहे. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे सानिका कोदे यांचा. त्यांनी नुकतीच CA ची परीक्षा देखील उत्तीर्ण केलेली आहे. मी त्यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मान होतोय सानिका राजेश कोदे यांचा. आणि हा सत्कार होतोय तो म्हणजे अभिनय बेर्डे यांच्या हस्ते. या ठिकाणी सर्व सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपण पुन्हा स्थानबद्ध व्हायचं आहे. या सन्मानानंतर आपण येतोय मनोगताच्या कार्यक्रमाकडे. आपले सन्माननीय पाहुणे शुभेच्छा देतील आणि आपलं मनोगत व्यक्त करतील आणि सुरुवातीला
मनोगत व्यक्त करतील नगराध्यक्ष संदेशी पारकर साहेब. त्यांना विनंती आहे कृपया त्यांनी या संघटनेला शुभेच्छा द्याव्यात आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. कणकवलीचे नगराध्यक्ष संदेशी पारकर साहेब यांना विनंती आहे कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि या संघटनेला शुभेच्छा देखील द्याव्यात. हिंदू वैश्यवाणी युवा संघटना सावंतवाडी या शुभारंभ सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक मराठी चित्रपट सृष्टीचे सुप्रसिद्ध अभिनेते लक्ष्मीकांतजी बिर्डे यांचे सुपुत्र सन्माननीय अभिनयजी बिर्डे ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला ते या मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री दीपकभाई केसरकर, व्यासपीठावरील उपस्थित माजी आमदार सन्माननीय राजाजी तेली, या नगरीचे माजी नगराध्यक्ष दिलीपजी नार्वेकर, वैश्य समाजाचे अध्यक्ष सन्माननीय सुनीलजी भोगटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय सुनीलजी कोळगावकर, वैश्य समाजाचे नेते सन्माननीय श्री रमेशजी बोंद्रे, आमचे सहकारी सन्माननीय रमेशजी भाट, वेंगुर्ल्याचे उपनगराध्यक्ष आमचे सहकारी मित्र सुहासजी डोंगळकर, युवा संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय अभिजी गौंडळकर, जिल्हा परिषद सदस्या सौ दीपलक्ष्मी पडते, सौ तनुजा पोकळे, माझे सहकारी सन्माननीय श्री बाबा टोपले, सौ सुचित्रा भोगटे, अरुण सुखी, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सर्व जिल्ह्यातील वैश्य समाज बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं तर आज युवकांच्या संघटनेचे शुभारंभ या ठिकाणी झाला. खरं तर माझ्या जिल्ह्यातील वैश्य समाजातील तरुणांना एक हक्काचं व्यासपीठ त्या निमित्तानं मिळालेलं आहे. खरं तर या माध्यमातून या जिल्ह्यातील वैश्य समाज युवा शक्ती संघटित होईल आणि इथल्या युवा शक्तीला एक चांगलं मार्गदर्शन, योग्य दिशा या संघटनेच्या माध्यमातून मिळेल. त्याचं स्वरूप हे फक्त सावंतवाडी पुरतं मर्यादित न राहता त्याचं स्वरूप संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हाभर त्या ठिकाणी झालं पाहिजे. कारण आपला समाज हा तालुक्यातल्या अनेक बाजारपेठांमध्ये विस्तारलेला आहे. ग्रामीण भागामध्ये तितक्याच ताकदीनं उभा आणि आपल्या समाजाचं जे जनमानसांचं जे महत्व आहे, त्याचं जे मूल्य आहे, हे सर्वांना आपलंसं करणार आहे. प्रत्येक समाजाला आपल्या नेतृत्वाखाली एका विचाराखाली आणणार आहे. आणि म्हणून अशा चळवळीतनं, अशा प्रकारच्या संघटनेच्या माध्यमातून राजकीय असेल, सामाजिक असेल, व्यापारी असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये वैश्य समाजातलं एक चांगलं नेतृत्व या निमित्तानं उभं आहे. कारण ज्यावेळी आपण समाजामध्ये आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आपलं व्यक्तिमत्वाचा विकास त्या ठिकाणी करत असतो आणि मग त्याच्यानंतर कुठेतरी एक नाव समाजाच्या समोर, जिल्ह्याच्या समोर त्या निमित्तानं या ठिकाणी येतं. पण ठीक आहे, तोपर्यंत त्याचा प्रवास हा त्याचा एकट्याचा असतो, जनतेच्या आशीर्वादाचा असतो. पण एकदा ते नाव त्यांनी सिद्ध केल्याच्या नंतर आपल्या समाजाची जबाबदारी आहे ते नाव त्या ठिकाणी मोठं करावं आणि त्या
वैश्य समाजाची आपण त्या ठिकाणी सर्वांनी घेतली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की ज्या स्पर्धेच्या युगामध्ये आज प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या समाजाचं जर महत्व त्या ठिकाणी टिकून राहिलं पाहिजे तर काहीतरी एक आपली स्वतःची वेगळी ओळख ही या समाजामध्ये आपल्याला निर्माण करावी लागेल. खरं तर आपण व्यापारामध्ये आपण वैश्य आहोत, वाडी आहोत, आपण आपलं खरं काम व्यापाराचा. पण आपण जर पाहिलं या बदलत्या सगळ्या परिस्थितीमध्ये तर नेमक्या आपण आपला व्यापार आपल्या हातात आहे का, तर हा व्यापार आता दुसऱ्या समाजाने आपल्या ताब्यामध्ये घेतला. याचं कारण आपणच त्याच्यामध्ये जी इच्छाशक्ती दाखवायला हवी, जो प्रयत्न करायला हवा, तो सांघिक प्रयत्न कुठेही त्या ठिकाणी होताना दिसत नाही. आणि म्हणून कुठेतरी आपला व्यापार आज दुसरा समाज त्या ठिकाणी हिरावून घेतो. ठीक आहे, पण या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये सुद्धा आजही आपण जर आत्मविश्वास ठेवला तर आपण नक्की या क्षेत्रामध्ये बदल करू शकतो, परिवर्तन करू शकतो. आणि पुन्हा एकदा ही व्यापाराची सगळी सूत्र आपण वैश्य समाजाच्या हातामध्ये आणू शकतो. ही हिंमत ही तुमच्या आपल्या समाजामध्ये आहे. आणि म्हणून एक आत्मविश्वास वाढला आणि येणारी जी प्रत्येक आव्हानं आहे ही आव्हानं स्वीकारायला त्या ठिकाणी स्वतःच्या क्षमतेनं सिद्ध व्हा. ज्या दिवशी तुम्ही ही जबाबदारी स्वीकारा त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी परमेश्वरही तुम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देईल, इथली जनताही आशीर्वाद देईल. जेव्हा आपण सच्चाईनं मनापासून जेव्हा एखादं काम हातामध्ये घेतो त्यावेळी त्याच्यामध्ये यश मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणून ते हिंमत ही वैश्य समाजानं त्या जिल्ह्यामध्ये दाखवावी. आणि मला विश्वास आहे की माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता राजकीय क्षेत्रामध्ये तर एवढी मोठी भरारी त्या ठिकाणी मारू शकतो. तर ही म्हणजे जन्मजातच समाजामध्ये असलेला एक गुण आहे की आपण सगळ्याच समाजाला आपल्या नेतृत्वाच्या मागे आपलंसं करतो. तर आपण आपल्यामधला जो व्यापार आहे, आपल्यामधला जो स्वभाव आहे, आपल्यामध्ये लोकांच्या बद्दल असलेली जी आपुलकी आहे, दुसऱ्याच्या बद्दल असलेला सन्मान आहे, ही जी वागणूक आपण समाजामध्ये निर्माण करतो. त्यामुळे आपण जरी छोट्या संख्येने असलो तरी या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण सगळ्या समाजावर त्या ठिकाणी आपलं हक्काचा एक माणूस किंवा आपल्या हक्काचं नेतृत्व हे आपल्या कर्तृत्वानं उभं केलेलं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण बराच वेळ या ठिकाणी कार्यक्रमाला झालेला. खरं तर जो सन्मान, जो सत्कार तुम्ही आमचा केला किंवा अनेक सत्कार कृतींचा केला, खरं तर एक शाबासकीची थाप समाजानं त्या ठिकाणी आपल्या पाठीवर त्या निमित्तानं मारलेली आहे. तुम्हाला एक विश्वास दिलेला आहे की तुमच्या सगळ्या चांगल्या जडणघडीमध्ये वैश्य समाज तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं आहे. ही भूमिका या सत्काराच्या माध्यमातून माझ्या वैश्य समाजानं त्या ठिकाणी मांडलेली आहे. आणि म्हणून हीच शाबासकीची थाप आपल्याला पुढच्या जीवनामध्ये आपल्याला प्रगतीकडे त्या ठिकाणी नेईल हा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सावंतवाडी शहरातल्या युवा शक्तीला, विशेषतः कौंडळकर असतील, अरुण विषय असतील आणि त्याचे सर्व सहकारी असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिला मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत आणि त्यांचंही त्या ठिकाणी स्वागत आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संदेशभाई पारकर. त्यानंतर पुढचा एक सन्मान होतोय तो म्हणजे ज्या माझ्याबरोबर मगापासून सूत्रसंचालनाची धुरा सांभाळतात त्या उमा दिव्य मॅडम, आणि त्यांचा हा सन्मान होतोय माजी आमदार राजनजीत तेली यांच्या हस्ते. मी त्यांना विनंती करते कृपया उमा दिव्य मॅडमचा हा त्यांना सन्मान करावा. विनंती आहे माजी आमदार राजनजीत तेली सरांना शाल, श्रीफळ, त्याचबरोबर सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन हा त्यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर जे उपस्थित मान्यवर मागे गेटकडे उभे आहेत त्यांना मी विनंती करते कृपया जर उपलब्ध खुर्च्या असतील तर त्यांनी तिथं बसून घ्यावं आणि यासोबतच कृपया शांतताही राखायची आहे. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय शशिकांत नेवगी यांचा. वैश्य समाज संघाचे अगदी जुने जाणते हे कार्यकर्ते आहेत, त्यांचा आता हा सन्मान होतोय आणि हा सन्मान करतात जिल्हाध्यक्ष सुनीलजी भोगटे साहेब. त्यांचे कुटुंबीय इथं उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करते कृपया व्यासपीठावर येऊन त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांची मुलगी रेणुकाही ती आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्यानंतर पुढचं मनोगत व्यक्त करतायत नगरसेवक आनंदजी नेवगी.
मनोगत व्यक्त करतायत नगरसेवक आनंद चिरेंगे. नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे परमपूज्य श्री वामनाश्रम स्वामींना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित उद्घाटक अभिराम लक्ष्मण बेर्डे आणि या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले या नगरीचे आमदार दीपकभाई केसरकर, त्याचप्रमाणे माझे गुरु राजेंद्र गिरी साहेब, माजी आमदार, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट नार्वेकर साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्वानी समाजचे अध्यक्ष सुनीलजी भोगटे, कणकवलीचे नगराध्यक्ष माझे मित्र संजयजी पारकर, सावंतवाडी तालुक्याचे अध्यक्ष रमेशजी बोंद्रे आणि वैश्वानी महिला समाजच्या अध्यक्षा सौधन तनुजा पोकळे आणि नुकतेच वैश्वानी युवा संघटनेचे अध्यक्ष झालेले माझे मित्र अमित गौंडळकर, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर सर्व युवक, सर्व सन्माननीय महिला वर्ग तसेच पत्रकार मित्र, या ठिकाणी माझा नुकताच सत्कार केला त्याबद्दल मी वैश्वानी युवा संघटनेचा प्रथम मी आभार व्यक्त करतो. कारण मला आठवतं की 2016 साली ज्यावेळी या नगरीत निवडून आलो त्यावेळी ह्याच वैश्य समाजाच्या युवा कार्यकर्त्यांनी माझा प्रथम सत्कार या ठिकाणी केला होता आणि तसाच सत्कार आज मला युवा संघटनेने केला त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर युवा वर्गात काही युवक आज बेकार त्रस्त आहे. मी काय एवढा मोठा त्यांना सल्ला देऊ शकत नाही, परंतु या युवकाने नोकरीच्या मागे न लागता त्यांनी उद्योजक बनावं, लोकांना नोकऱ्या द्याव्या. त्याचप्रमाणे आज बचत गटांची मोठ्या प्रमाणात महिला बचत गट या सावंतवाडी शहरात भरपूर प्रमाणात आहे, परंतु युवा वर्गाचा बचत गट हे सावंतवाडी शहरात क्वचितच आहे. पुरुष बचत गट नाही. माझी यांना विनंती आहे या मार्गे त्यांनी युवकांचं बचत गट निर्माण करावा. त्यासाठी लागणारे त्यांना मार्गदर्शन सावंतवाडी नगर परिषदेमार्फत मी निश्चितच त्याला करेन. सावंतवाडी नगर परिषदेमार्फत वेगवेगळे उद्योजक बनवण्यासाठी कोर्सेस असतात, त्याचे त्यांनी या युवा वर्गाने मार्गदर्शन घ्यावं असं या निमित्ताने सांगतो. आणि या युवा वर्गासाठी मी माझे छोटीशी मुदत 25,000 रुपये देण्याचं त्या ठिकाणी मान्य करतो आणि त्या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचं आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आनंदजी नेवगी. त्यानंतर पुढचं मनोगत व्यक्त करतायत माजी आमदार राजूजी तेली साहेब. मी त्यांना विनंती करते कृपया त्यांनी मनोगत व्यक्त करावं आणि या संघटनेला शुभेच्छा द्याव्यात. हिंदू वैश्वानी युवा संघटना सावंतवाडी यांच्या विद्यमानाने आज अतिशय चांगला आणि माझ्या माहितीप्रमाणे कोकण बेल्टमध्ये पहिला कार्यक्रम हा होतो. मी मनापासून आमचे गौंडळकर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन पण करतो. आजच्या कार्यक्रमाला आज करून उपस्थित असलेले सिने अभिनेते अभिनय बेर्डेजी, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते सन्माननीय आमचे कणकवली नगरपालिकेचे नगराध्यक्ष संदेश पारकर, सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर साहेब, सन्माननीय आपले अध्यक्ष सुनील भोगटेजी, सन्माननीय रमेश बोंद्रे, तनुजा पोकळे, सगळ्यांची नावं घेत नाही. व्यासपीठावर सगळेच मान्यवर उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, बराच वेळ झालेला आहे याची कल्पना मला आहे, परंतु इतका चांगला आणि सुंदर कार्यक्रम या सगळ्या युवा मंडळींनी या ठिकाणी केला आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्या, आशीर्वाद द्यावे यासाठीच आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत.
आपण वैश्य समाजातील सगळी मंडळी हे आपण व्यावसायिक मंडळी आहोत. पण आता जी एक खंत संदेश पारकरांनी जी व्यक्त केली ती गोष्ट खरी आहे. सगळ्याच बाजारपेठांमध्ये आपण म्हणतो की सगळ्यांनी व्यावसायिक व्हावं, सगळ्यांनी आपापला व्यवसाय सांभाळावा, हे जरी तितकंच खरं आहे. पण त्याचबरोबर सगळ्या बाजारपेठेचा सुनील बोगटे, बोंद्रे साहेब, कोरगावकर सगळ्याच मंडळींनी एक विचार करायला पाहिजे. आज आम्हाला 20,000 25,000 रुपये भाडं मिळतं म्हणून सगळ्या बाजारपेठा खाली व्हायला लागल्या. माझं म्हणणं उलट आहे की संदेश पारकर तुम्ही तत्पुरते नगराध्यक्ष, तुम्ही व्यापाऱ्यांची बैठक घ्या, आपल्या सगळ्या लोकांना एकत्रित करा आणि जेणेकरून त्या बाजारपेठातला तो व्यापार आपल्याच हातात राहायला पाहिजे. या दृष्टिकोनातून काय करता येईल. मी काही समाजात वाद नाही लावणार, परंतु आपल्या सगळ्यांना आत्मपरिचय करायला लावणारी गोष्ट आहे. सगळ्या बाजारपेठा ओस पडत चालल्या आणि या सगळ्या बाजारपेठांमध्ये पहिलं म्हणजे आपण आपला जिल्हा दरवर्षी आपण फॅमिली प्लॅनिंग या सगळ्या गोष्टीमुळे कमी कमी संख्या होत चाललेली आहे. पूर्वी विधानसभेला आपल्याकडे 4 होते, ते आता आपले 3 झाले. पूर्वी आपल्याकडे 28 जिल्हा परिषद होती, ते आता 50 झाले. या सगळ्याच गोष्टीवर याचा परिणाम हळूहळू या सगळ्या व्यापारावर झाला. आणि आता जेवढे व्यापार म्हणजे आपले जे घरातली आपली जी संख्या जर बघितली तर प्रत्येक जर पूर्वीचा व्यापार आहे त्याच्यातच आम्ही तिथेच 1, 2, 3 भाग करतो आणि त्याच्यात अतिक्रमण झालेला सगळा जे काही व्यवसायामध्ये अतिक्रमण झालंय ते सुद्धा सगळ्यांनी या ठिकाणी लक्ष देण्यासारखं आहे. म्हणून माझी या युवा पिढीला एक विनंती आहे, आपण ज्यावेळी इथं मार्गदर्शन शिबिरं घ्या त्यावेळी सुद्धा या तरुणांना सुद्धा प्रोत्साहित करायला पाहिजे. नवीन नवीन व्यवसाय ज्यांना काय करता येतील याचं मार्गदर्शन पण जे काय महाराष्ट्रात या सगळ्या व्यवसायामध्ये जे आहेत त्यांच्याकडे मार्गदर्शन पण करायला पाहिजे. त्यांना तशा प्रकारचं आपण सहकार्य पण करायला पाहिजे. आज जसं इतर समाजामध्ये ज्या पद्धतीने मदत केली जाते आपला कोणतरी एक बांधव पुढे गेला पाहिजे. आपण एकच गुजराती बांधवांचा घेतो. बोंद्रे साहेब पूर्वी आपल्या सगळ्यांच्या लहानपणी इतकी परिस्थिती काय व्हायची, एखादं दुसरं तिसरं 4 ते 5 लोक असायचे. आज गावागावात म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा ही सगळी दुकानं आपल्याला थाटून ते दिसतात. त्याचा विचार आपण काहीतरी करणार आहोत की नाही. इथल्या बेकऱ्या मी असं नाव घेणार नाही, परत त्याचा वेगळा विषय होतो. पण जसे आता विजय बेकरी मालवणमध्ये टिकून आहे की त्यांनी आता आपलं एवढं तरी सापडायचं उभं केलं म्हणजे करता येणार नाही असं नाही. उदाहरणार्थ आपण विजय बेकरीकडे घेऊया. अशी अनेक उदाहरणं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये या सगळ्या तरुणांना द्यावी लागेल, तरुणांनी द्यावा लागेल. कारण शेवटी कसं आहे की आपण व्यापार म्हटल्यानंतर सचोटीने आपण व्यापार करतो प्रामाणिकपणा त्या सगळ्यामध्ये. आता दिशा देण्याचं काम तरुण पिढीला या ठिकाणी करायला पाहिजे आणि त्यांना मार्गदर्शन आपण सगळ्यांनी म्हणून राजकारण विनय त्यांना या ठिकाणी करायला पाहिजे. मी आत्ताच बोंद्रे साहेब सुनील बोगटेशी बोलतो की आपल्याकडे सगळ्या आपल्या सावध तालुक्यात सगळ्यात जास्त वैश्य समाज आहे. कुडाळमध्ये आहे, कणकोलीमध्ये आहे, वैभवडीमध्ये आहे. परंतु फक्त आपली जी ओळख आहे ती फक्त वैश्य मेळाव्याच्या पुरती मर्यादित आहे. आणि म्हणून या युवा पिढीने जे पाऊल उचललंय ते खरोखर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. की यांनी संदेशने सांगितल्याप्रमाणे सावंतवाडीपुरतं मर्यादित राहता हे सगळ्या जिल्ह्यातल्या युवकांना एकत्रित करायला पाहिजे. जो काय गॅप आहे मधला तो गॅप कसा भरून काढता येईल, काय करता येईल. आज बघा एक विचार करण्यासारखी अजून एक गोष्ट आहे की आज गोव्यामध्ये जसं प्रॉपर गोव्यातले किती आहे आत्ताच्या व्यापारामध्ये हा जसा संशोधनाचा विषय बनला की सगळ्या दिल्लीवाल्यांनी ती बाजारपेठ काबीज केली. आज उद्या पुढची पाळी सुद्धा आपल्या सावंतवाडी, दोडामार्ग, वेरूळला या 3 तालुक्यात तुम्ही कल्पना करू शकणार नाही एवढ्या सगळ्या जागा घेतल्या गेल्या. आणि त्याच्यात काही लोक आपल्याला दलाली मिळते म्हणून त्या ठिकाणी दलाली करणारे आहेत. आणि दलाली करणारे बरेच जण मी वादाचा विषय मी बोललो होतो. पण आपल्याकडची सगळी साधन सामुग्री आमच्याकडची सगळ्या ज्या काही पैसे देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचा वापर करून मी मध्यंतरी खूप वेळा या विषयावर बोललो. त्या सगळ्या गोष्टीला मला सामोरं जावं लागतं, हरकत मी जाईल. पण या सगळ्या गोष्टीला पाठिंबा कोण देतो, कुठले राजकीय पक्षाचे लोक देतात याचा विचार आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आणि नाही तर उद्या काय होईल की आपल्याला त्या दिल्लीवाल्यांकडे जागा विकत घ्यावी लागेल. एवढी वाईट परिस्थिती आपल्या ह्या 3 तालुक्यात म्हणजे ती कुडाळपर्यंत लोक येत आहे हायवेवर. याचा विचार आपण कधीतरी करणार आहोत की नाही याचा विचार
महिला भगिनी मोठ्या प्रमाणात त्यांना पण मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण सगळ्यांना फक्त या सगळ्या लोकांचा उपयोग निवडणूक आली की बचत गट आठवतात आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे कोणाचं वैयक्तिक नाव घेत नाही, तसंच आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्रित करावं लागेल, त्यांना मार्गदर्शन तसं करावं लागेल आणि त्या सगळ्या मार्गदर्शनातून आर्थिक प्रगती त्यांची कशी होईल समाजातल्या प्रत्येक घटकाची याचा विचार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करावा लागेल. तर शेवटी कालच्या जिल्हा परिषद पंचायत निवडणुका झाल्या, इथली नगरपालिका निवडणूक झाली, संदेश पाटीलची आमची कुडाळ कल्पनेची निवडणूक झाली. आताच्या निवडणुका ह्या सर्वसामान्य लोकांनी निवडणुका प्रामाणिक कार्यकर्त्याच्या निवडणुका राहिल्या नाहीत, एवढं फक्त लक्षात ठेवा. आताच्या निवडणुका काय झालंय तर वाडीत काय झालंय, कणकवलीत काय झालंय, कुडाळमध्ये काय झालंय किंवा जिल्हा परिषदमध्ये काय झालंय, ह्या जिल्ह्यात कधीच अपक्षांची अपक्ष कधी आला पंचायत समिती झडपीला माझ्या तरी बघण्यात मी कधी बघितलं नाही. 6-7 रुपये जिल्हा परिषदला अपक्ष निवडून येतात, त्याच्या मागे सगळ्यात अर्थ कारण आहे. म्हणून आपण या सगळ्या गोष्टींचा चांगला विचार करून आपल्या तरुणांनाही चांगली दिशा द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून प्रामाणिक प्रयत्न करा. त्यासाठी लागणारे सर्व सहकार्य आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी देऊ एवढं अभिवचन या ठिकाणी देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद तेली साहेब. अनेक महत्त्वाचे मुद्दे आपण या निमित्तानं मांडलात. ओस पडत चाललेल्या बाजारपेठा, त्याचबरोबर बाहेरून येणाऱ्या लोकांचं आव्हान आज आपल्यासमोरचा महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण त्यावर संघटितपणे काम केल्यास ही परिस्थिती थांबवणं हे शक्य होणार आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून देखील तसं कार्य केलं जाईल असा संकल्प देखील आपण या निमित्तानं करूया. त्यानंतर पुढचं मनोगत व्यक्त होतं. यानंतर सन्माननीय श्री सुनील बोगटे यांना विनंती आहे आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की वेळेची मर्यादा लक्षात घेता आपण केवळ थोडक्यात शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत. धन्यवाद. नमस्कार. सर्व उपस्थितांचं प्रथम जिल्हा वैश्यवाणी समाजाच्या वतीनं मी स्वागत करतो. आज सावंतवाडीमध्ये हिंदू वैश्यवाणी युवा संघटना स्थापन झाली. याचे उद्घाटन युवा सिने अभिनेते आदरणीय अभिनय बेर्डे तसंच माझे मार्गदर्शक सन्माननीय दिलीप नार्वेकर, माझे मित्र सन्माननीय सतीशजी पारकर, राजन तेली, तसंच व्यासपीठावर इतर सर्व मान्यवर सुहास गोंधळकर, रमेश भाट, कोरगावकर, गणगण टोपले, गोंजरे साहेब, युवा संघटनेचे अमित गोंधळकर आणि महिला अध्यक्षा तनुजा पोपले आणि उपस्थित आपण सर्व भगिनी बंधू, मी या ठिकाणी या युवकांना शुभेच्छा देईन. आज आम्ही वैश्य समाजाच्या माध्यमातून दरवर्षी वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन घेतो आणि एवढ्यावरच ते काम थांबलं जातं आणि प्रत्येक तालुक्याच्या वतीनं शालोपयोगी वयापुस्तक वाटप आणि आरोग्याविषयी काही कार्यक्रम घेतले जातात. परंतु या युवा संघटनेनं हे ठेवलंय की भविष्यात काहीतरी उपक्रम युवकांसाठी महिलांसाठी राबवायचं आणि हे खरोखरच गरजेचं आहे. आम्ही आज उतरच्या वयात जात आहोत. काही जणांचं मत असतं की अजूनही आम्हीच काम करतो, असं नाहीये. हे सर्व ज्येष्ठ वैश्य बांधव आहेत. हे काही ठिकाणी नाविलाज असतात आज त्या पदावर थांबून आहे की वैश्य समाजाचा हा गाडा पुढे हातला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही त्या ठिकाणी कार्यरत राहिलेलो आहोत. जर अशाच प्रकारे जर संपूर्ण जिल्ह्यात युवक पुढे आले, निश्चितच संपूर्ण जिल्ह्यामध्ये आखरी तालुक्यामध्ये युवा संघटना आणि महिला संघटना आम्ही स्थापन करायच्या कालच जिल्हा कार्यकारिणीची कुडाळमध्ये झाली. यामध्ये संपूर्ण तालुक्याचे प्रतिनिधी उपस्थित होते जिल्ह्यातील आणि त्यांनी निश्चय केला की अशा प्रकारची संघटना संपूर्ण जिल्ह्यात स्थापन करायचं. आताच माझे आमदार राजन तेली साहेब म्हणाले की आपल्या वैश्य बांधवाची संघटना
ज्यावेळी मोठ्या प्रमाणात आपण दाखवू त्याचवेळी आपल्याला एखादा आमदार किंवा खासदार हा पक्षाला द्यावा लागेल. आत्ताच त्याने उदाहरणं सांगितली की पश्चिम महाराष्ट्रात असू दे एखादा समाज ज्यावेळी पेटून उठतो त्याचं नेतृत्व एखादी व्यक्ती करते, त्याचं कौशल्य बघितल्यानंतर त्या पक्षाला त्या समाजाच्या एखाद्या प्रतिनिधीला आमदार द्यावं लागतं. कारण पक्षाला आमची गरज आहे हे गृहीत धरणं चुकीचं आहे, परंतु आमची ताकद आम्ही दाखवली पाहिजे. एखादा ओबीसीचा कार्यक्रम असेल, समाजाच्या अनेक जे विषय आहेत ते घेऊन ज्यावेळी आम्ही पुढे जातो त्यावेळी आमच्या सोबत येणं गरजेचं आहे. काही जणांचं मत असतं असू दे करतील, त्या ठिकाणी सुधीर भोगटे करतील, बोर्डेकर करतील, राजन देवी साहेब करतील किंवा नार्वेकर साहेब करतील असं म्हणून चालणार नाही. जर तुम्ही आम्हाला बळ दिलं तर आमच्यातला एखादा युवा किंवा आमच्यातला एखादा वैश्य बांधव हा आमदार खासदार होऊ शकतो. कारण आज सिंधुदुर्गामध्ये माझ्या माहितीनुसार जवळजवळ 16 ते 17% वैश्य बांधव आहेत. बाकी समाज खूप मोठा नाही आहे, 23 ते 25% मराठा समाज आहे, भंडारी समाज 18% वगैरे आहे आणि आम्ही सुद्धा 16-17% आहोत. म्हणजे आज आम्ही 3ऱ्या नंबरला असून सुद्धा आमचा आमदार इझी होऊ शकत नाही किंवा आमच्या एखाद्या वैश्य बांधवाला त्या ठिकाणी स्थान मिळत नाही ज्या पक्षात. याचं कारण तुम्ही आमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आज खरोखर मी अभिनंदन करेन या ठिकाणी अमित गौंडलकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, कारण त्यांनी आज आपल्याला या ठिकाणी उपस्थित केलं आणि आम्हाला बोलायची संधी मिळाली. कारण आम्ही का बोलायचं आणि तुम्ही का आमच्या पाठीशी राहिले पाहिजे, हा अनेक विषय आहेत. आज माहित आहे वेळेचं भान ठेवून मी बोलतोय की ज्यावेळी आपल्या एखाद्या समाज बांधवावर एखादा प्रसंग येतो त्यावेळी धावत जातो ते आपण जातो. मी तर स्वतः जबाबदारीपूर्वक काम करतो. मी अभिमानाने सांगतो पुण्यामध्ये वैश्य समाजाचं कुठल्याही घरात दुःखद घटना घडू दे पहिला धावणारा व्यक्ती मी आहे. मी पहिला धावत जातो आणि हे मी आजपर्यंत चालू ठेवलं. आणि कुठल्याही गोष्टीत घरात काही दुःखद घटना असू दे पहिला जातो. मी एखाद्या चांगल्या गोष्टीला जात नाही, परंतु दुःखद घटनेच्या वेळी नार्वेकर साहेबांना माहिती आहे की ते बघत असतात कुठल्या तरी आमच्या घरी किंवा कार्यक्रमाला येतात त्यावेळी. हे मी एवढ्यासाठी करतो की तिथं अडवणूक होऊ नये. ज्यावेळी दुःखद घटना घडते त्यावेळी अनेक प्रसंग असतात, त्या प्रसंगाला मी सामोरं करतो आणि तो प्रसंग दूर करतो. त्यावेळी त्या घरातल्यांचा आशीर्वाद मिळतो. त्या आशीर्वादासाठीच मी काम करतो. असंच मी सांगत असतो की प्रत्येक वेळी आपला समाज बांधव एकत्र आला पाहिजे. ही एवढी उपस्थिती ही सुद्धा मला कमी वाटते. सावंतवाडीत एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपलं वैश्य बांधव आहे. आज हे वैश्य भवन आहे, हे आपल्या वैश्य बांधवांनी या ठिकाणी कोकळे बंधू असते त्यांनी जागा दिली, वैश्य समाजाने संपूर्ण हॉल बांधला आणि या हॉलद्वारे आपण आज आपलं स्थान दाखवतोय. कुडाळमध्ये सुद्धा वैश्य भवन आहे. मोठ्या रकमेची आमच्याकडे तरतूद सुद्धा आहे. आमच्याकडे औषधोपचारासाठी आम्ही देणगी देतो. अशा प्रकारे आपण जर काम करत असू आणि आज ही युवा संघटना महिलांसाठी आणि युवकांसाठी काम करत असेल तर मी त्यांना सूचना करेन. VGBG नावाची मुंबईमध्ये वैश्य समाजाची संघटना आहे. ही व्यापार आणि उद्योगासाठी काम करतं. जर याचा प्रतिनिधी कोण असेल भविष्यात मी त्यांना VGBG कंपनीमध्ये त्या ठिकाणी जॉईन करेन आणि त्यांचा कार्यक्रम भविष्यात आपल्या सिंधुदुर्गामध्ये होणार आहे हे मी तुम्हाला आवर्जून सांगेन. आणि हा जवळपास एप्रिल किंवा मे मध्ये अशा प्रकारचा भव्य कार्यक्रम कुडाळमध्ये होण्याचं आम्ही घाट घातलाय आणि त्यावेळी वैश्यबांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. या युवा संघटनेचा लवकरात लवकर विस्तार करून संपूर्ण जिल्ह्यात युवा संघटना स्थापन करू आणि आपल्या अपेक्षा या युवा संघटनेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आज आपली वैश्य समाजाची पतसंस्था सुद्धा आहे. ही जिल्हा बँकेच्या तोडीस तोड काम करत आहे आणि आपल्या वैश्य बांधवांबरोबर आपल्याकडे ठेवी जे आहे किंवा आपले जे खर्च आहे हे सगळं मोठ्या प्रमाणावर आपल्या वैश्य बांधवांना दिले जातात. त्याचा खरोखर योग्य वापर जर तुम्ही केला उद्योग व्यवसायासाठी
त्याहीसाठी तुम्हाला जर गरज लागत असेल तर मी स्वतः तुम्हाला या बाबतीत सहकार्य करू शकतो. आमचे समीर वंजारी आहेत किंवा वैश्य समाजाचे जे संचालक आहेत, सावंतवाडीसाठी समीर वंजारी आहेत, त्यांच्याकडे आपण सहकार्य मागावं, त्यांचं सहकार्य घ्यावं आणि आपला उद्योगधंदा करावा अशी मी विनंती करतो. आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. अमित गोंधळकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना अजून विषय असतील आणि आपण सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आपण व्यक्त केलेल्या शुभेच्छांसाठी. यानंतर पुन्हा एकदा एक मरणोत्तर सत्कार किंवा एक आठवण या ठिकाणी आपण करतोय. आज या ठिकाणी युवा संघटनेचा भव्य असा शुभारंभ सोहळा आपण साजरा केला. पण त्याचबरोबर सुरुवातीला ज्यांनी युवकांना संघटित केलं होतं ते म्हणजे कैलासवासी श्रीराम नार्वेकर आणि त्यांचे सुपुत्र या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांना मी विनंती करते कृपया आपण मंचावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. सन्माननीय श्रीराम नार्वेकर यांचे सुपुत्र या ठिकाणी जर उपस्थित असतील तर त्यांनी हा सत्कार स्वीकारायचा आहे. ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे. ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर यांना विनंती आहे की आपण हा सत्कार करायचा आहे. युवकांना संघटित करून त्यांच्याकडून सत्कार्य समाजोपयोगी कार्य करणं हे देखील एक आव्हानात्मक काम होतं आणि कैलासवासी श्रीराम नार्वेकर यांनी युवकांना संघटित करण्याचं कार्य केलं होतं आणि त्यांची आठवण या ठिकाणी करत आपण त्यांच्या मुलाचा सन्मान करत आहोत. धन्यवाद. यानंतर आपल्या उत्कृष्ट अभिनयाने आणि विनोदी शैलीने रसिक प्रेक्षकांच्या मनामनावर अधिराज्य गाजवणारे आणि जसं म्हणतात की मुरावे तसंच स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे हे आपल्या अभिनयाने आणि विनोदी शैलीने आजही आपल्यामध्ये आहेत आणि आजही आपल्या स्मरणामध्ये आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून चालणारे त्यांचे सुपुत्र युवा आयकॉन अभिनय बेर्डे आज या ठिकाणी आपल्याला प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले आहेत. ज्यांच्या नावातच अभिनय आहे आणि अभिनयाचं बाळकडू ज्यांना लहानपणापासून मिळालेलं आहे असे अभिनय बेर्डे. आपणास विनंती आहे की कृपया आपण आमच्याकडून सन्मान स्वीकारावा आणि त्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं. खूप घाई आहे मला मनोगत व्यक्त करायची. चालेल ठीक आहे. नाही काय पण तुम्ही जे बोललात ते करू. सुरुवातीला सत्कार होईल आणि त्यानंतर अभिनय बेर्डे हे आपलं मनोगत व्यक्त करतील. आदरणीय श्री अभिनय लक्ष्मीकांत बेर्डे, सप्रेम नमस्कार. आज येथील हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचा शुभारंभ सोहळा. सर्व युवा कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वांच्या हस्ते हा सोहळा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह सन्मानपत्र देऊन आपण त्यांचा गौरव करणार आहोत. मी जुईलीला विनंती करते की आपण सन्मानपत्राचं वाचन करायचं आहे. आज येथील हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचा शुभारंभ सोहळा आपल्या उपस्थितीत संपन्न होत असताना आम्ही आपला हृदय सत्कार करीत आहोत आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपणास शुभेच्छा देत आहोत. ज्याच्या नावातच अभिनय आहे आणि अभिनयाचं बाळकडून ज्याला लहानपणापासूनच घरातच मिळालंय असा सध्याच्या मराठी चित्रपटसृष्टीतील उगवणारा म्हणजे प्रसिद्ध अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे यांचे चिरंजीव अभिनय बेर्डे. ही सध्या काय करते या चित्रपटातील नायकाच्या अभिनयानं रसिकांच्या मनावर एक वेगळीच छाप उद्योग केली आणि आपल्या यशस्वी वाटचालीला सुरुवात झाली.
सर्व गुणांमुळे चित्रपटसृष्टीत आपण युवा कलाकारांसाठी प्रेरणा देत ठरला आहात. म्हणूनच आम्हाला आपले कौतुक वाटते. आपल्याविषयी विशेष अभिमान वाटतो. अशीच आपली प्रगती होत राहावी, आपला उत्कर्ष व्हावा. उज्ज्वल भविष्यासाठी आपणास खूप खूप शुभेच्छा. शुभम भवतु. अमित गवंडकर, अध्यक्ष, हिंदू वैश्यवाणी युवा संघटना, सावंतवाडी. सर्व युवा कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया अभिनय बेर्डे यांच्यासोबत फोटो आपल्याला काढायचा आहे. व्यासपीठाकडे येऊन इथं फोटोला अभ्यास या सन्मानानंतर आता अभिनय बेर्डे हे आपलं मनोगत व्यक्त करतील आणि जे संपूर्ण सन्मानपत्र होतं अभिनव बेर्डे यांचं भाषण संपल्यानंतरच लगेच लकी ड्रॉचं ओपनिंग होणार आहे, त्यामुळे कृपया कोणीही जायचं नाहीये. आणि त्याचबरोबर साक्षी वंजारी हे छोटंसं गिफ्ट देत आहेत. या ठिकाणी मी एक विनंती करेन, एक मिनिट उभा राहिला. या कार्यक्रमाला सत्यजी पारकर यांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. हॅलो हॅलो हॅलो. फार वेळ नाही आहे, कारण मलाही फ्लाईट पकडायची आहे. त्यामुळे सर्वप्रथम हिंदू वैश्यवाणी युवा संघटनेचे खूप खूप आभार आणि त्यांना खूप शुभेच्छा की त्यांनी मला इथे बोलवलं, माझा इतका छान सन्मान केला. इथे उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. तुम्ही जो पाठिंबा या संघटनेला देताय, या समाजाला देताय, त्याची खूप जास्त गरज आहे. गेली 27 वर्ष 28 वर्ष मुंबईत राहतोय मी. अशा प्रकारच्या कुठल्याच कार्यक्रमाला कधी जाणं होत नाही, कारण नाही आयोजित केले जात मुंबईसारख्या ठिकाणी. मी जेव्हा कधी कुंभारवाड्यात, गिरगावात, मुंबईत आमच्या जुन्या घरी जातो, तेव्हा अशा गोष्टी खूप ऐकायला मिळतात की खूप आपलं वैश्यवाणी समाज त्यावेळेला मुंबईत खूप राहायचा. इथे खूप अनेक लोक व्यापार करायचे, व्यवसाय करायचे आणि हळूहळू ते सगळे मुंबई सोडून कल्याण, डोंबिवली, ठाणे सगळे स्प्रेड आउट झाले महाराष्ट्रावर. त्यामुळे कुठेच आपला जो समाज असा एकत्रित दिसला नाही मला इतक्या वर्षात. इथे जो युवकांना एकत्रित आणण्याचं जे कार्य आहे त्याला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि जेव्हा मी ते ऐकलं की सगळे युवक सगळ्या युवकांना एकत्रित आणलं जात आहे, सगळ्या आपल्या समाजाला एकत्रित आणलं जात आहे, तेव्हा मी ठरवलं की मुंबईतून थेट इथे यायचं आणि तुम्हा सगळ्यांची भेट घ्यायची. कारण तुम्हा सगळ्यांकडनं प्रेरणा घेऊन महाराष्ट्राचे इतर जे वैश्यवाणी समाजातील लोक आहेत त्यांनी पण एकत्र येण्याची गरज आहे. खूप ठिकाणी आपण ऐकतो की मराठी माणसाला व्यवसाय कळत नाही, धंदा बिझनेस कळत नाही. मला असं वाटतं त्यातल्या कुठल्याच माणसाची भेट कधीच कुठल्या आपल्या वैश्यवाणी समाजातल्या माणसांनी झालेली नाही. माझे वडील, त्यांना अशोक सराफ हे पक्का वाणी असं म्हणायचे, कारण संपूर्ण मराठी सिनेसृष्टीला धंदा हा माझ्या वडिलांनी शिकवला. पैसे कसे घ्यायचे हे माझ्या वडिलांनी शिकवले
आणि त्यांच्यावर ते संस्कार त्या समाजांनी केले, जे त्यांनी लहानापासून मोठा होईपर्यंत त्यांनी जे आसपास गोष्टी बघितल्या त्याच्यापासून त्यांना व्यवसाय कळला, व्यापार कळला. त्यामुळे इथे येऊन खरंच खूप खूप बरं वाटलं. या कार्यासाठी माझा जो काय हातभार लागेल, माझी जी काय मदत तुम्हाला लागेल, त्यासाठी मी पूर्णपणे तुम्हाला मदत करायला तयार आहे. जेव्हा कधी मला इथे बोलवाल, वेळात वेळ करून नक्की मी इथे येईन आणि तुम्हा सगळ्यांची भेट घेईन, तुम्हा सगळ्यांच्या कार्याला पाठिंबा देईन. कारण प्रत्येक फील्डमध्ये आपल्या युवकांनी नाव करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त व्यवसाय उभा करणं गरजेचं आहे. आणि सगळा व्यवसाय, मग तो दुकानाचा व्यवसाय असो, तो हॉटेलचा व्यवसाय असो, तो अगदी सिनेमाचा व्यवसाय असो, सगळीकडे वैश्यवाडी समाजातल्या युवकांनी येऊन व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. मराठी माणसाला पुन्हा व्यवसाय काय असतो, व्यापार काय असतो, धंदा काय असतो हे शिकवण्याची आपली जबाबदारी आहे, ती आपण पूर्णपणे पार पाडली पाहिजे. सगळीकडे आपलं एकत्रित येणं गरजेचं आहे. मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला, इतक्या संख्येने तुम्ही वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमचे अगदी हात जोडून मनापासून आभार. पुन्हा येत जाईल, असंच तुमच्याकडनं प्रेम घेत जाईल. धन्यवाद. आणि मला इथे बोलवल्याबद्दल आणि माझ्यासोबत सतत कोऑर्डिनेट केल्याबद्दल प्रसाद नार्वेकर सर आणि इथे उपस्थित सगळे आपले जे युवक आहेत त्या सगळ्यांचेच खूप खूप आभार. त्या सगळ्यांनी जो आज पाठिंबा, त्या सगळ्यांनी आज जो सपोर्ट दिलाय मला, अगदी मोपा एअरपोर्ट पासून इथपर्यंत येईपर्यंत जो काय सगळा सपोर्ट दिलाय, त्यांनी जे नियोजन केलंय त्यामध्ये कुठेही एक पर्सेंट पण ते कमी पडलेले नाहीये. सो त्यासाठी त्यांच्यासाठी खूप जोरदार कार्य होतं. हा कार्यक्रम अशा प्रकारे नियोजित करणं, इतकी पॉझिटिव्हिटी असणं हे खूप डिफिकल्ट असतं. आम्ही अनेक कार्यक्रमांना जात असतो, पण अशा प्रकारचा कार्यक्रम मी पहिल्यांदाच अनुभवतोय. प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होत राहो, अजून मोठ्या संख्येने होत राहो, अजून जास्त लोक मी ते बघणं अपेक्षित करतो, अजून कार्यक्रम बघणं अपेक्षित करतो. सो प्रत्येक वर्षी मी ते येण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. धन्यवाद. धन्यवाद. खरं तर आजच्या या सोहळ्याची जी थीम होती त्याला अनुभव अशीच व्यक्ती या ठिकाणी आपल्याला अतिथी म्हणून लाभली. खरं तर या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल खरं तर आम्हीच आपले ऋणी आहोत. धन्यवाद अभिनव. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्वांची भोजनाची व्यवस्था वेगळी केलेली आहे त्याचाही आपण आस्वाद घ्यायचा आहे. आणि आता लगेचच आपण लकी ड्रॉ करणार आहोत. जे उपस्थित आहेत ज्यांचं नाव असेल त्यांनाच तो लकी ड्रॉचा सन्मान मिळेल, अन्यथा ती चिठ्ठी पास केली जाईल. धन्यवाद. या ठिकाणी मी जे मानपत्र आपण अभिनय बर्डे साहेब यांना दिलं, त्या मानपत्राचं शब्दांकन केलं आहे. त्या श्रीमती माधवी शिरसाट यांनी ते शब्दांकन केलं आहे आणि त्यांच्या हस्तलिखित ते दिलंय ते आमचे गोळेकर सर यांच्या हस्ताक्षरामध्ये त्यांचं ते मानपत्र त्यांनी दिलेलं आहे. श्रीमती गोगावकर, श्रीमती शिरसाट यांनी शब्दांकन केलेलं आहे आणि गोळेकर सरांच्या हस्ताक्षरामध्ये ते मानपत्र केलेलं आहे. मी या दोघांचेही मनापासून आभार मानतो. आता लगेचच आपला लकी ड्रॉ काढला जाणार आहे आणि हा लकी विजेता कोड याचं सुद्धा उत्तर अगदी काही वेळातच आपल्याला मिळत आहे. या कार्यक्रमानिमित्त लकी ड्रॉ आहे उपस्थितांसाठी. आणि पहिलं नाव आहे राजेश नारळे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या या लकी विजेत्यांसाठी. ते इथं उपस्थित जर नसतील तर तुम्हाला ही संधी भुकणार आहे, तुम्हाला ते बक्षीस मिळणार नाहीये. स्मिता भिसे आहेत. स्मिता भिसे एकदा जोरदार
भिसे यांच्यासाठी. दिविशा कलेक्शन यांच्याकडून साड्या पुरस्कृत आहेत खास महिलांसाठी लकी ड्रॉसाठी. दिविशा कलेक्शन सौ पल्लवी स्वार यांच्याकडून. आणि हा सन्मान होतोय हे गिफ्ट दिलं जाणार आहे अभिनेते अभिनय बेर्डे यांच्या हस्ते. भिसे मॅडम लकी ठरलेले आहेत आणि त्यांना हे दिविशाकडून छानसं गिफ्ट मिळत आहे आणि पुढचं नाव आता घोषित होत आहे. श्री समीर भाट. दुसरे विजेते आहेत श्री समीर भाट. समीर भाट अनलकी. नेक्स्ट चिठ्ठी पास होणार आहे. शुभलक्ष्मी टोपले. शुभलक्ष्मी टोपले दुसऱ्या विजेत्या ठरलेल्या आहेत. खास दिविशा कलेक्शन कडून साडीच्या मानकरी ठरलेल्या आहेत शुभलक्ष्मी टोपले आणि अभिनव बेर्डे यांच्याकडून हा सन्मान स्वीकारत आहेत शुभलक्ष्मी टोपले. सौ पल्लवी स्वार यांनाही विनंती आहे. दिविशा कलेक्शन यांच्याकडून या साड्या पुरस्कृत आहेत. पल्लवी स्वार दिविशा कलेक्शन यांच्याकडून या साड्या पुरस्कृत आहेत लकी ड्रॉसाठी. शुभलक्ष्मी टोपले यांना पल्लवी स्वार यांच्या हस्ते सन्मानित केलं जाणार आहे. ही साडी हे छोटंसं गिफ्ट त्यांच्या वतीनं दिलं जाणार आहे. पुढचं लकी ड्रॉ. पुढचं नाव आहे राजन तेली.